कोटि कोटि आभार प्रभु कोटि कोटि आभार दाविले तो भक्ति आम्हा दाविला घनश्याम कोटि कोटि आभार प्रभुपा कोटि कोटि आभार कोटि कोटि आभार प्रभुपा कोटि कोटि आभार। हरे कृष्णा माता जी। हरे कृष्णा माताजी, हरी बोल. खूप हरे सुंदर कृष्ण। खूप सुंदर भजन माताजी. खूप छान, एकदम सुंदर स्तुती आहे शिला प्रभुपादांच्या चरणी. कोटी कोटी कृतज्ञता माताजी. खूप छान. आणि धन्यवाद। त्यामुळे भाव खूप छान जागृती झाली असेल सर्वांची. आणि असं छान छान भजन स्तुती तुम्हाला जे काही आवडतंय येतंय ते प्रयत्न करा गायचा. खूप छान. हरी बोल माताजी. हरि बोल। सुंदर खूप. आणि आवाज पण खूप सुमधुर, इतकं सुंदर, म्हणजे नो वर्ड्स. खूप छान. हरी बोल. आणि कुमुद माताजींनी पण सुंदर गायलं. विभावरी शेषा ते वृंदावनचं जे आपलं कृष्ण बलराम मंदिर आहे, तर तिथे ते गायलं जातं रोज मंगल आरतीमध्ये. जे आपलं इस्कॉनचं मंदिर आहे ना, तिथेच ते गायलं जातं सकाळच्या मंगल आरतीमध्ये. म्हणजे आपण मंगल आरतीमध्ये सगळं गातो, पण विभावरी शेषा नाही गात. पण तिथे ते गायलं जातं रोज. म्हणजे थोडीशी लवकर सुरू होते आरती, ती 4 वाजता. आणि तिथे विभावरी शेषा पण गायलं जातं. तर हे वैशिष्ट्य आहे आपल्या कृष्ण बलराम मंदिरचं, इस्कॉनच्या वृंदावन मधल्या. तर दोन्ही खूप छान भजन होते. आणि स्तुती माताजींनी जी शिला प्रभुपादांची गायली. तर असंच आपल्या प्रत्येक सत्संगाची सुरुवात झाली पाहिजे. म्हणजे शिला प्रभुपाद अत्यंत संतुष्ट झाले असतील, आज आपले गुरु महाराज अत्यंत संतुष्ट झाले असतील. आणि कृष्ण तर म्हणजे भरभरून आशीर्वाद देत. असा प्रत्येक भक्ती सदाचार क्लास सुरू झाला पाहिजे. हरिनाम संकीर्तन झालं. हा खरा म्हणजे प्रत्यक्ष भक्तीचा जो मार्ग आहे ना, तिथे प्रत्यक्ष आचरण झालं पाहिजे. आणि हे भक्ती सदाचार आपल्या वर्गाचं उद्दिष्ट आहे. म्हणजे फक्त आपल्याला पुस्तकी ज्ञान नाही घ्यायचं, ते क्लिअर म्हणजे ज्ञान घ्यायचंच, पण त्याचबरोबर त्याचं आचरण शिकायचंय. म्हणून काय म्हणजे वैष्णव आचरण म्हणतात किंवा वैष्णव सदाचार इथे प्रत्यक्ष आपण केलं पाहिजे. प्रत्यक्ष प्लॅटफॉर्म दिलाय आपल्याला कृष्णांनी, हो की नाही, सर्वांना. म्हणजे किती काही करू शकतो. संकीर्तन करताल घेऊन करतील, कोणाला मृदुंग येते करतील. म्हणजे म्हणजे मी जर असते इथे डिवोटी, सगळे प्रकार केले असते. म्हणजे की कृष्णांना संतुष्ट करण्यासाठी हर प्रकारे मला गाता येईल, भजन करता येईल, जे काही मला करता येईल ते मी करेन. असा असला पाहिजे भक्त म्हणून, असा वैष्णव असला पाहिजे. मग सगळ्यांनी प्रयत्न छान केले, मस्तच. मग असे नेहमी असले पाहिजे. आपलं जेव्हा आपलं समर्पण आणि भाव असतो, तो व्यक्त होतो आपल्या म्हणजे कृतीतून. मग आपला आवाज झाडा असो बसाडा असो कसाही असो, आपली चाल चुकू दे, रिदम चुकू दे, आपल्याला गाण्याचं अंगण असेल, पण ते इतकं मधुर वाटतं. कारण ते कृष्णांसाठी असतं ना. मग आपण असे सगळ्यांनी प्रयत्न करूया, माताजींकडून छान प्रेरणा घेऊया, गायत्री माताजींकडून, कुमुद माताजींकडून. आणि प्रत्येक क्लासला सगळ्यांनी असा प्रयत्न करूया. अशी कॉम्पिटिशन झाली पाहिजे भक्तामध्ये, मी गाणार की तू गाणार ह्यावेळी भजन. मग कृष्णांना आवडेल. गोपीज मध्ये कॉम्पिटिशन असते ना, की कृष्णाची सेवा मी करणार की तू करणार. मग आध्यात्मिक जगात असं लौल्यम म्हणतात त्याला. तर असं असलं पाहिजे. आपण असं शांत येऊन नाही बसलं पाहिजे. हम्म ते शांत लोक कसे भौतिक जगतात असे बसतात, म्हणजे तिथे काही कोण बोलत नाही. आणि तर आपण म्हणजे ह्या जगतातून आलो आहोत, पण आता आपण कृष्ण भावनेमध्ये आलो आहोत. तर आपण कृष्णांसमोर, श्रील प्रभुपादांसमोर, गुरु महाराजांच्या समोर, आपली आचार्य परंपरा यांच्या समोर स्वतःला शिष्य म्हणून समर्पित करू शकले पाहिजे. बिनधास्त जे काही येतं ते, जसं काही येतं ते, आपली ओळखी दोळखी सेवा आपण कृष्णांना समर्पित करायची. त्यात कृष्णांना आनंद वाटतो. जसे आपले पिता असतात, आपण लुटूपुटू हाताने काहीतरी करून काम त्यांच्या हातात दिलं तर त्यांना कसं आवडतं. आपण लहान असताना हे करायचो ना. मग तसं कृष्णांचे आपण सुपुत्र सुपुत्र त्यांना खूप आवडतं. आणि ते खूप प्रेमाने पाहतात आपल्याकडे, दृष्टिकटाक्ष टाकतात जेव्हा आपण अशी सेवा करतो तेव्हा. आणि या संतांविषयीच्या रचना, संतांच्या रचना जेव्हा आपण गातो ना, वैष्णव भजन असे किंवा प्रभू स्तवस्तुती गायली गुरूंची, प्रभुपदांची, म्हणजे किंवा कृष्णांची, त्यावेळेला काय होतं, तर असे जे गातात त्यांना वैकुंठ स्थान मिळतं. अशा रचना जे गातात वाचतात, तर त्यांना वैकुंठ स्थान मिळतं. असं जे आहे श्री रूप गोस्वामींनी त्यांचे जे म्हणजे रायटिंग्स आहेत, तर त्याच्यामध्ये कॉमेंट्रीज आहेत, तर त्याच्यामध्ये ह्याचा उल्लेख केला. तर इतकं महत्व आहे त्याला, म्हणून आपण ते गातो.
हं? आणि त्या म्हणजे त्या प्रत्यक्ष ज्या रचना आहेत त्या अशा आहेत, वैष्णव भजन किंवा शिल प्रभुपादांची स्तुती आहे. तर त्यांची स्तुती जेव्हा आपण करतो तेव्हा त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात, आणि अशा अशा भक्तांची कृपा मिळणं आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे भक्ती मार्गावर आपण पुढे जात असतो, म्हणजे साधू कृपा होणं आवश्यक असतं, तर आपण भक्तीचं आपलं जे बीज आहे ना ते फुलतं आणि ते त्याची लता बनते. तर ह्यासाठी हे सगळं आवश्यक आहे. तर आता आपण आपल्या वर्गाची सुरुवात नेहमीप्रमाणे आपण मंगलाचरण करूया, आपल्या गुरूंच्या चरणी प्रणाम करूया आणि सुरुवात करूया. आज आपण वराह अवताराचा उर्वरित भाग आहे तर तो अभ्यासणार आहोत. तर पुन्हा एकदा सर्व माताजींसाठी हरिबोल. खूप सुंदर गायलं. अशीच सेवा सुरू राहू दे सर्वांकडून. अशी आपण श्रीकृष्णांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या आपला जो क्लास आहे त्याची सुरुवात आता करूया आपण मंगलाचरणी. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादां सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री चैतन्य महाप्रभु की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्री श्री राधा गोविंद की जय, गुरु महाराज की जय, ग्रंथराज भागवतम की जय। हरे कृष्ण सर्वांना। सर्वांचं आपल्या इस्कॉन मंगलोरच्या या मराठी सेक्शनच्या अंडर जो भक्ती सदाचार आपला क्लास आहे तर त्यासाठी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत। आणि आता आपण आपला जो वराह अवतार आहे तर त्यातली पुढची लीला म्हणजे भगवानांनी आता पुढची लीला कशी संपन्न केली, म्हणजे भगवान पाण्यामध्ये उतरले होते आणि एखाद्या हत्तीप्रमाणे विशाल देह त्यांचा जो आहे त्यांनी धारण केला होता। म्हणजे इतकं विशाल असं ते वराह होतं की त्याची उपमा आपण अभ्यासली होती की त्याचे जे सुळके होते त्यांनी सगळे मेघ आच्छादले होते हे आपण पाहिलं होतं। आणि त्याची जी म्हणजे जी सोंड होती तर ती इतकी मोठी होती की सुळके आणि जे आहे त्याची जी पुढची सोंडेसारखा जो भाग आहे तर ते इतकं महाकाय होतं की त्या सुळ्यांनीच फक्त सगळे मेघ आहेत ते आच्छादलेले होते। आणि मग भगवान यांनी त्या पाण्यामध्ये प्रवेश केला आणि मग तो प्रवेश जेव्हा केला तर त्यावेळेला काय झालं हे आपण पाहिलं
सगळे जे देवदेवता आहेत किंवा जे ऋषी मुनी आहेत त्यांनी भगवानांना प्रतिसाद म्हणून प्रार्थना केल्या होत्या, स्तुती करायला सुरुवात केली. मग भगवानांनी पण त्यांना प्रतिसाद म्हणून काय केलं, गर्जना केली आणि त्या पाण्यामध्ये त्यांनी आता प्रवेश केला. मग आता पुढे काय घडलं ते आपण पाहणार आहोत. मग आता हा श्लोक आपण अभ्यासला होता. त्याच्या पुढच्या श्लोकावर जाऊ आपण. आपण थोडीशी प्रस्तावना म्हणून म्हणजे हा श्लोकाचा भाग थोडासा समजून घेऊ, म्हणजे सगळ्यांना मागच्या वेळी आपण काय अभ्यासलं होतं लक्षात येईल, आणि मग मी पुढच्या श्लोकावर येते. तर इथे जे भगवान आहेत तर त्यांनी शुकर शरीर धारण केलं होतं. मग त्यांनी काय केलं, आपल्या वासानीच म्हणजे घ्राणेंद्रिय त्यांचं तीक्ष्ण होतं. म्हणजे शुकर जे आहे तर त्याचं घ्राणेंद्रिय तीक्ष्ण असतं. मग त्यांनी काय केलं, वासाद्वारेच पृथ्वीचा त्या शोध घ्यायला सुरुवात केली. मग ते सुळे इतके भयंकर होते त्यांचे, की त्यांना प्रार्थना करणाऱ्या त्यांनी ब्राह्मण भक्तांच्यावर दृष्टिक्षेप टाकला. म्हणजे काय तर त्यांच्यावर कृपा त्यांनी जी आहे तर ती केली. दृष्टिक्षेप टाकतात भगवान तेव्हा काय होतं, भौतिक प्रकृती निर्माण होते, आणि भक्तांवर दृष्टिक्षेप टाकतात तेव्हा काय होतं, भक्तांना कृपा मिळते. मग अशा पद्धतीने त्यांनी त्यांना प्रतिसाद म्हणून त्यांच्यावर दृष्टिक्षेप टाकला, आणि त्यामुळं शुद्ध भक्त असतात तर त्यांना असं शुकर सारखं किंवा असं भयानक रूप कुठलंही घेतलं भगवानांनी. नरसिंह अवतार भगवानांनी घेतला भक्त प्रल्हादांसाठी. मग असं कुठलाही अवतार जरी घेतला तरी शुद्ध भक्त आहेत, त्याला बिलकुल भय वाटत नाही. तर त्यांना या भगवानांच्या लीलेमध्ये आनंद वाटतो, आणि उलटपक्षी ते अत्यंत अतिप्रसन्न होऊन आपल्यावर भक्त म्हणजे आपल्यावर भक्त म्हणून भगवान दृष्टिक्षेप टाकत आहेत. आणि हे पाहून देखील काय होतात, भक्त अत्यंत आनंदी होतात, आणि भगवानांची आपल्याला कृपा मिळाली, एक दृष्टिक्षेप मिळाला म्हणून त्यांना अत्यंत आनंद होतो. म्हणजे भगवानांचं शरीरच कसं होतं, वराह अवतार म्हणजे काय आहे तर वेदांचा अवतार आहे वराह, म्हणजे वेदमूर्ती म्हटले. आणि मग वेदमय असे शरीर होतं, आणि वेदांनी हे शुकर शरीर स्वीकारलं होतं. मग त्यामुळं ह्या शुक्राचा गुणधर्म काय आहे? त्याचं घ्राणेंद्रिय तीक्ष्ण असतं, म्हणून घ्राणेन पृथ्व्या असा शब्द आलाय. तर त्यांनी काय केलं, वासाने पृथ्वीला शोधायचा त्यांनी प्रयत्न आपला सुरू केला. मग आता 29वा जो श्लोक आहे तर तो आपण अभ्यासणार आहोत. तर ह्या श्लोकामध्ये आता भगवान जे आहेत तर ते पुढची लीला करतील. म्हणजे प्रचंड असा पर्वत होता, खूप उंच असा, आणि अशा पर्वतावरून भगवान यांनी पाण्यामध्ये उडी मारली. आणि भगवान वराहदेव जे आहेत तर त्यांनी जेव्हा उडी घेतली तेव्हा काय झालं, हा जो सागर होता हा मध्यामध्ये दुभंगला. आणि त्या सागरामध्ये ते सर्वांनी चित्रात पहा. भगवान, आता सगळ्यांनी कल्पना करूया हा, की भगवान ह्या सागराच्या पाण्यासमोर उंच असा पर्वताचा सुळका आहे, प्रचंड मोठा, तिथे उभे आहेत वराहदेवाच्या रूपात. आणि मग भगवान यांनी काय केलं तर त्यांनी एक उडी मारली पूर्ण शक्तीनिशी आपल्या, आणि त्यांनी जेव्हा उडी मारली त्यावेळेला सागर जो आहे तर त्याचं पाणी जे आहे ते असं उद्भंगलं गेलं. त्या जो प्रभाव होता भगवानांच्या उडीमुळं तो काय पडला त्या पाण्यावर, तर भगवान यांच्या शरीराचं जे बल होतं त्याच्यामुळं समुद्र जो आहे तो दोन भागामध्ये काय झाला, भंगला गेला. मध्यात तो दुभंगला, आणि उंचच्या उंच अशा या महासागरामध्ये अशा मोठ्या उंच अशा दोन लाटा निर्माण झाल्या. आपण सर्वांनी सुनामी पाहिली असेल पहा, किंवा युट्यूबवर व्हिडिओ किंवा असं काही पाहिलं असेल, किंवा सुनामी काही ठिकाणी आल्या होत्या जागतिक स्तरावर तर त्याचे क्लिप्स पाहिले असतील पहा. तर ती जशी येते ना मोठी लाट, तर अशा पद्धतीनं ह्या दोन मोठ्या लाटा ज्या आहेत त्या निर्माण झाल्या. आणि त्या कशा भासत होत्या तर महासागराच्या बाहूप्रमाणच वाटत होत्या. म्हणजे इथे काय म्हटलंय या श्लोकामध्ये, सवज्र कुट अंग निपात वेगा, पहिली ओळ. म्हणजे काय, हे एका प्रचंड पर्वतासारखं शरीर होतं, आणि त्यांचा उडी मारण्याचा वेग इतका प्रचंड होता ना, की त्या त्या उडीमुळं काय झालं की समुद्र जो आहे तो दुभंगला गेला. मग आपल्या श्लोकाची दुसरी ओळ काय आहे तर विशीर्ण कुक्षी असं म्हटलंय. म्हणजे काय झालं, तो दुभंगला, आणि कुक्षी म्हणजे मध्यभाग, तर मध्यभागातून दुभंगला गेला. आणि मग काय झालं तर स्तनयन उदनवान, स्तनयन उदनवान
असा शब्द आहे. तर त्याचा अर्थ असा होतो की असा प्रतिध्वनी करेल. महासागर जो आहे, उदनवान म्हणजे काय, महासागर. तर तो जो आहे, तर तो दुभंगला गेला आवाज करत. म्हणजे उडी मारल्यावर भगवानांच्या उडीचा जो वेग होता ना, त्यामुळं पाण्यामध्ये त्यांनी जेव्हा उडी घेतली तेव्हा मोठा असा प्रचंड ध्वनी निर्माण झाला. आणि ध्वनीचा प्रतिध्वनी होतो, मग प्रतिध्वनी अजून मोठा येतो आणि पुन्हा पुन्हा येतो ना, तर म्हणून काय म्हटलंय, प्रतिध्वनी सारखा असा भरपूर, म्हणजे पाण्यावर जर असं काही फोर्सफुली आपण आपटलं तर कसा आवाज येतो ना पाण्याचा. तर आता इतके म्हणजे काय म्हणतात, महाविशाल असं किंवा महाकाय असं शरीर भगवान यांचं आहे, आणि त्यांनी ही उडी घेतली म्हणल्यावर केवढा मोठा प्रतिध्वनी सारखा आवाज निर्माण झाला असेल, पहा, कल्पना करूया आपण. आणि इतका ध्वनीसारखा आवाज की समुद्रच दुमंगला, पहा, दिसतंय इथे. समुद्राच्या तळाशी काय आहे, तर चिखल आणि मातीसारखा म्हणजे पाणीमय असाच भाग असतो, तर तो दिसतोय, पहा. म्हणजे अगदी तळापर्यंत दुमंगला गेला, म्हणजे असं वरवर नाही, वरपासून खालपर्यंत. अशा पद्धतीनं तो मध्यातच आणि दुभंगला गेला. म्हणजे किती विशाल असतो, पहा, महासागर. आणि असा विशाल महासागर आहे तो, बरोबर म्हणजे त्या पाण्यावर भगवान यांचं जे बल होतं, म्हणजे सर्वश्रेष्ठ बलवान भगवान आहेत. मग त्या समुद्राची काय कथा, म्हणजे समुद्रामधला महासागर म्हणजे माझं स्वरूप आहे, भगवान म्हणतात विभूतीमध्ये, विभूती योगामध्ये. भगवान यांचा जो म्हणजे विभूती योग हा भगवद्गीतेमध्ये अध्याय आहे, त्यांचं जे विश्लेषण आहे त्यावर, तर भगवान काय सांगतात, समुद्र किंवा महासागर म्हणजे पाण्यामध्ये, म्हणजे मोठ्या जलाशयामध्ये समुद्र किंवा महासागर आपण म्हणतो, तो म्हणजे मी आहे. मग भगवान जे आहेत, तर त्यांचं भौतिक प्रकृतीमधलं हे रूप आहे, त्याला म्हटलं जातं विभूती किंवा ऐश्वर्य भगवान यांचं. मग भगवान स्वतः जेव्हा आपण निर्माण केलेल्या अशा ऐश्वर्यामध्ये उडी घेतात, त्यावेळेला काय घडेल, पहा. म्हणजे इतक्या म्हणजे प्रचंड प्रमाणात तिथे बल निर्माण झालं की त्यामुळं समुद्र बरोबर मध्यात, म्हणजे असा विशाल समुद्र मध्यात दुभंगला, आणि त्याच्या उंच लाटा निर्माण झाल्या, आणि त्या कशा दिसत होत्या, तर महासागराच्या बाहूप्रमाणे दिसत होत्या. मग तिसरी जी ओळ आहे तिचा अर्थ काय होतो, उत्सृष्ट दीर्घ ऊर्मी भुजे इव अर्थ चुक्रोश असा शब्द आहे. तर आता या शब्दांचा अर्थ काय, तर अशा पद्धतीनं उंच लाट जी आहे तर त्या निर्माण झाल्या, आणि अशी उंच उडी जेव्हा त्यांनी घेतली तेव्हा भगवान यांच्यामुळं समुद्र जो दुभंगला, तर त्यामुळे तो समुद्र आहे तर त्याचे ते दोन बाहू आहेत असं दिसत होतं, म्हणून ते बाहूप्रमाणे जे आहे तर ते दिसत होत्या समुद्राच्या त्या दोन उंच लाटा ज्या तयार झाल्या. म्हणून भुजे हा शब्द आलाय. आणि इवार्थ म्हणजे एखाद्या दुःखी मनुष्याप्रमाणे. मग त्यांनी काय केलं, तर आता याच्या पुढची ओळ पाहूया आपण. म्हणजे आता भगवान यांच्याविषयी समुद्राने ती प्रार्थना केली. आणि ह्यासाठी शब्द आलाय शेवटच्या ओळीमध्ये, पाहूया. चुक्रोश यज्ञेश्वर पाहि माम इति. तर समुद्र शरण आला आणि त्यांनी मोठ्याने आक्रोश करत, दुःखी मनुष्य कसा करतो, आपली छाती बडवून घेतो आणि खूप दुःख झालंय म्हणून त्याला आवरत नसतं, म्हणजे आकांतांडव करतो अशा पद्धतीने दुःखाने. हम्म आक्रोश असतो त्याचा. अशा पद्धतीने समुद्राने काय केलं, भगवानांना प्रार्थना केली. हे यज्ञेश्वर, यज्ञेश्वर म्हणजे भगवान श्रीकृष्ण. त्यांना प्रार्थना केली, कारण यज्ञ जे आहे तर त्याचं मुख म्हणजे काय, भगवान आहे. आपण भगवान विष्णूंच्या संतुष्टीसाठी काय करतो, यज्ञ करतो. मग यज्ञ जे आहे तर मग त्याचे ईश्वर म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, यज्ञेश्वर, यज्ञांचे सगळ्यात स्वामी. ईश्वर या शब्दाचा अर्थ काय होतो, स्वामी. तर असे जे आहेत सर्वोच्च नियंत्रक किंवा स्वामी असे अनेक अर्थ होतात. म्हणजे जी परमश्रेष्ठ जी आहे ना सत्ता, त्याला म्हणायचं ईश्वर. मग असे जे यज्ञेश्वर आहेत तर त्यांना त्यांनी काय सांगितलं, माझे दोन तुकडे करू नका, माझे तुम्ही रक्षण करा, अशी प्रार्थना केली समुद्रदेवाने. म्हणजे ते महासागर जो आहे तर त्यांनी ही प्रार्थना केली. मग आता दिव्य वराहदेवांच्या अशा पर्वतासारखं जे शरीर होतं, तर त्याने उडी मारल्यामुळे महासागर सुद्धा असा व्यथित झाला, आणि आता आपलं मृत्यू अटळ असं त्याला वाटलं, आणि त्याला भीती वाटली, भयभीत झाला तो. आणि मग त्यांनी ही प्रार्थना केली. आता पुढे काय घडलं आपण पुढच्या श्लोकात अभ्यासणार आहोत. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. हा. आता
ह्या श्लोकात आपण अभ्यासणार आहोत की भगवान यांनी काय केलं आता. आता म्हणजे ह्या लीलेचा पुढचा भाग आहे की आता कशी लीला ही घडली, भगवान यांनी नेमकं असं काय केलं, की ज्यामुळं ही जी लीला आहे ती संपन्न झाली. तर त्याचा महत्वाचा भाग आहे तो ह्या श्लोकापासून सुरू होतो. तर आता इथे समजून घेऊया भगवान यांनी काय केलं. तर भगवान वराहदेवानी धारदार बाणासारखे आपले खूर होते. म्हणजे आपण वर्ण अभ्यासलं होतं मागच्या वेळी आपण श्लोकामध्ये, त्यांचे जे खूर होते आणि त्यांचे जे सुळे होते, त्यांनी सगळे मेघ व्यापले होते. इतके प्रचंड खूर आणि सुळे मोठे होते. मग त्यांनी आपल्या खुरांनी काय केलं, म्हणजे खूर कसे होते, धारदार बाणाप्रमाणे होते. आणि म्हणून खुरांविषयी इथे श्लोकामध्ये वर्णन आहे पहा. खुरे क्षुरप्रे दर्यन आप, म्हणजे काय, की हे जे खूर होते ते धारदार शस्त्रांशी त्यांची तुलना केली. शिरोप्रेम म्हणजे धारदार शस्त्र, आणि दर्यन ह्या शब्दाचा अर्थ भेदून टाकणार. कोणाला, तर पाण्याला. आप म्हणजे पाणी. पाण्याला त्या पाण्याला भेदून टाकणार असं धारदार शस्त्रासारखे खूर होते. आणि त्यांनी पाणी भेदून टाकलं समुद्राचं. महासागर कसा होता, अनंत होता, तरी त्याचा अंत शोधून काढला त्यांनी. आणि त्याला दोन म्हणजे दुभंगलं त्यांनी, भेदून टाकलं. आणि मग पुढे काय घडलं, तर उत्पार पारम त्रिपरू रसाया, म्हणजे काय, की त्यांनी म्हणजे सर्व यज्ञाचे जे स्वामी आहेत भगवान जे आहेत, तर त्यांनी अशा पद्धतीने म्हणजे हे जे पाणी आहे तर त्याची ही म्हणजे जी आहे, तर ही म्हणजे जी पाणी आहे तर त्याची ही अवस्था जी आहे, तर ती कशी झाली, तर अशा पद्धतीनं दोन भागामध्ये समुद्राचं पाणी भंगलं गेलं. आणि त्याचा त्यांनी काय केलं, तर आपल्या खुरांनी पाणी भेदल्यामुळं अगदी तळच गाठलाय. ते चित्रात पहिलं होतं पहा, असं तळ दिसल्यासारखं असं मध्यभागात दिसत होतं पहा. मग आता पुढे काय घडलं, त्यांनी पुढे काय केलं, तर ते आपण समजून घेणार आहोत. तर त्यांना तिथे काय दिसलं, पाण्यामध्ये रसायाम, म्हणजे तो पाण्यामध्ये रसायाम म्हणजे रसातळ नावाचा जो लोक आहे, तर त्याचं नाव आहे. सर्वात खालचा लोक आहे, त्याला म्हणायचं रसातल. अतल, वितल, तलातल, पाताल, सुतल असे जे वेगवेगळे पाताल लोकाचे भाग आहेत. तर पृथ्वी मध्यभागी आहे आणि तिच्या खाली हे पाताल लोक आहेत सगळे. तर त्यातला सर्वात शेवटचा म्हणजे खालचा रसातल आहे. म्हणून त्या रसातल जो आहे, तर तिथे त्यांनी पाहिलं. आता काय पाहिलं, तर ते आपण तिसऱ्या ओळीमध्ये समजून घेणार आहोत. दर दर्दशंगा तत्र सुषुप सुरग्रे, म्हणजे काय, की त्यांनी काय पाहिलं, तर पृथ्वी पाहिले. आणि सुषुप्सु म्हणजे काय, पडलेली म्हणजे पौडलेली, झोपलेली. सुषुप्ती म्हणतो पहा, म्हणजे निद्रेतला तो एक भाग आहे, म्हणजे पुढचा टप्पा आहे. तर म्हणजे तर त्यांनी काय पाहिलं, की ती पृथ्वी जी होती तर ती तिथे पडलेली होती, जणू काही एखादी व्यक्ती कशी झोपलेली असते, तर अशा पद्धतीने ती तिथे पडलेली होती, हे त्यांनी पाहिलं. मग नंतर त्यांनी काय केलं, तर ते आता आपण समजून घेणार आहोत. म्हणजे रसातल नावाचा जो ग्रहलोक होता, तिथे त्यांना पृथ्वी जी आहे तर ती अशी पडलेली दिसली. मग आता भगवान यांनी काय केलं, हे पुढच्या ओळीमध्ये आपण समजून घेणार आहोत. मग आता त्या श्लोकाची आपण शेवटची जी ओळ आहे ती समजून घेऊ. याम जीवधानीम स्वयं व्यधत्त, म्हणजे काय, की सर्व प्राणीमात्रांचे आश्रयस्थान असलेले असे, म्हणून त्याला काय म्हटले, तर जीवधानी म्हणजे सर्व प्राणीमात्रांचे आश्रयस्थान असलेले. आणि कोण आहेत, स्वतः. भगवान स्वतः, स्वयं म्हणजे भगवान स्वतः. यांनी काय केलं, त्यांनी स्वतःच ती उचलून वर काढली. अशा पद्धतीने ही लीला संपन्न झाली. पहा इथं चित्र आहे. चित्रामध्ये पहा, भगवान यांनी तिथे उडी घेतली आणि मग त्यांना ही पृथ्वी जी आहे ती रसातल नावाचा ग्रह लोक आहे, तर तिथे ती पडलेली दिसली. म्हणजे तल, अतल, तलातल, वितल, रसातल, पाताळ हे सगळे जे म्हणजे ग्रहलोक आहेत, ह्या ग्रहलोकांपेक्षा पृथ्वी 7 पट श्रेष्ठ दर्जाची आहे. म्हणजे केवढी मोठी असेल पहा पृथ्वी. आणि मग ती रसातळाला जाऊ शकत नाही, बरं का. आणि मग आता ही कशी काय तिथे गेली, हम्म कशी काय पोचली तिथे, म्हणजे. आणि जेव्हा भगवान जे आहेत तर ते म्हणजे प्रलय घडवतात, म्हणजे ब्रह्मदेव जे आहेत तर त्यांच्या दिवसाच्या अंती प्रलय घडतो, म्हणजे भगवत कृपाच असते ती. भगवान यांचे जे आदिपुत्र आहेत ब्रह्मा,
तर त्यांचं जेव्हा रात्र होते, म्हणजे दिवसाच्या शेवटी म्हणजेच काय रात्र होते सुरू, तेव्हा प्रलय जेव्हा होणार असतो तेव्हा ग्रहलोक म्हणजे जे आहेत, तर जिथं विसावतात सगळे, म्हणजे काय की आता हा भाग थोडस आपण समजून घेऊया की जेव्हा प्रलय होणार असतो म्हणजे ब्रह्माजींची रात्र होणार असते, सुरू होणार असते, म्हणजे आता रात्रीला आरंभ होणार आहे आणि त्यावेळेला प्रलय होतो, मग ब्रह्माजींची रात्र होते तेव्हा, आणि ब्रह्माजींचा दिवस होते तेव्हा सृष्टीचं सृजन होत असतं. तर हे चक्र माहिती आहे आपल्याला आणि सुरू राहतं. मग जेव्हा होणार असतं त्यावेळेला प्रलयाच्या वेळेला हे सगळे ग्रहलोक आहेत वेगवेगळे, ते आश्रयासाठी जिथे जातात असा रसातल आहे. आणि असा जो रसातल आहे, तर तो गर्भोदक सागराच्या सगळ्यात खाली म्हणजे तळाशी आहे, सगळ्यात शेवटचा, वरून सगळ्यात शेवटचा लोक आणि सगळ्यात तळाशी असलेला म्हणजे रसातल. मग असा जो आहे तो गर्भोदकशाही सागराच्या तळाशी आहे. आणि मग तिथे पृथ्वी त्यांना दिसली आणि तिथून भगवान यांनी स्वतः ती वर काढली. हा भाग आपण समजून घेऊया. मग अशा ठिकाणी कोण असतं, तर तिथे प्रलय समयी हे सगळे ग्रह लोक आपल्या निवास्यांसह तिथे जातात. हम्म इतके म्हणजे इतका प्रचंड मोठा रसातल आहे आणि तिथं त्या सगळ्या म्हणजे रसातल, पाताल, वितल, तलातल, अतल आणि तल, म्हणजे खालून वर जर आपण आलो तर तर असे जे ग्रहलोक आहेत सगळे, ह्यांच्यापेक्षाही पृथ्वी सातपट म्हणजे श्रेष्ठ दर्जाची आणि मोठी होती. मग ती पृथ्वी रसातळाला जाऊच शकत नाही. हम्म आणि ही पृथ्वी रसातळाला जाऊ शकत नसताना ती तिथं कशी काय गेली, म्हणजे तिथं कशी काय आढळली? हा आणि मग तिला भगवानांनी पाण्याबाहेर कशी काय काढली, मग हे सगळं आपण समजून घेणार आहोत. मग आता पुढच्या श्लोकावर आपण जाऊया. हा मग त्याची पुढचा श्लोक घेऊया. हा आणि आता ती भगवान यांनी कशी काढली, तर आपल्या सुळ्यांवर घेऊन काढली आहे बरं का, आपण मागच्या चित्रात पाहिलं असेल. तर आता वर्णन आपण ते समजून घेणार आहोत या श्लोकामध्ये. तर आता हा श्लोक पहा, खूप सुंदर श्लोक आहे. तर आता इथे भगवान यांची जी लीला घडली की त्यांनी सुळ्यांवर तिला, पृथ्वीला म्हणजे घेतलं आणि तिला पाण्याबाहेर काढलं, आणि त्यावेळेला त्यांची शोभा अत्यंत भव्य आणि दिव्य झाली. म्हणजे त्यांचा क्रोध जो आहे तो असा सुदर्शन चक्राप्रमाणे, म्हणजे अशा म्हणजे चक्राप्रमाणे असा, ते कसं जसं चमकतं असा झाला, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर तो दिसत होता. हम्म पाहायला पाहायला मिळत होता. अशा पद्धतीनं क्रोध जो आहे तर तो म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर तत्क्षणी दिसत होता. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांना क्रोध आला होता. आणि मग त्यांना तिथे हिरण्याक्ष नावाचा जो दैत्य आहे, तर त्यांना तो जो आहे तर तो दर्शनी आला. मग त्यांनी काय केलं, त्याचा तात्काळ वध केला. मग आता ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपण हेच शिकणार आहोत. स्व स्वदंष्ट्रया उद्धत्य महिम निमग्ना, असं पहिली ओळ आहे. मग याचा अर्थ काय होतो, स्वतःच्या सुळांनी, स्वदंष्ट्रया स्वतःच्या सुळ्यांनी उद्धत्य म्हणजे उचलून घेतली. कोणाला? महिम ही पृथ्वीचं नाव आहे. आणि ती कुठे होती? निमग्ना म्हणजे बुडालेली होती. रसातळामध्ये, म्हणजे रसातळाला होती ती, सागराच्या तळाशी होती, गर्भोदकशाही सागराच्या. मग काय पुढची ओळ आहे? स उत्थित संरुरुचे रसाया, म्हणजे कुठे होती, तर ती अत्यंत भव्य जरी दिसलं तरी पाण्यामधून ती म्हणजे जी आहे तर ती वर उठून म्हणजे अशी दिसत होती, आणि तिला त्यांनी बाहेर काढली. मग आता ती कशी बाहेर काढली, तर ते आपण समजून घेणार आहोत. तत्रापि दैत्यम गदया पतंतम. म्हणजे काय, की जो दैत्य होता तिथं त्यांना मग तिथे त्यांना तिथे म्हणजे दैत्य सुद्धा दिसला. म्हणजे कोण दिसला? हिरण्याक्ष दिसला. आणि मग त्याला त्यांनी काय केलं, तर गदेने आपल्या त्याला तत्काळ त्यांनी गदेने त्याला ठार केलं, त्याचा वध करून टाकला. आणि मग पुढे काय केलं त्याने, ते आपण समजून घेणार आहोत. तर सुनाभ संदीपित तीव्र मन्युः, म्हणजे काय, तर त्या म्हणजे कसं होतं ते भगवान यांचं दर्शन, तर त्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे जसं सुदर्शन चक्र आहे अशा पद्धतीनं तीव्र भयंकर क्रोध, मन्यू म्हणजे क्रोध, तर असा तीव्र क्रोध जो आहे त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता, म्हणून त्याला सुदर्शन चक्राची उपमा दिली. म्हणजे सुदर्शन चक्र इतकी चमक दुसऱ्या कुठल्या गोष्टीला असेल का? बिलकुल नाही. भगवान यांचाच तो अवतार आहे. किंवा काळाचा अवतार म्हटलं जातं. काळ हे काय आहे, तर नारायण स्वरूप आहे भगवान यांचं. तर
त्याची जी चमक होती म्हणजे इतका क्रोध प्रचंड तळपत होता भगवानांच्या चेहऱ्यावर. इतका भयंकर क्रोध जो आहे तो भगवानांच्या चेहऱ्यावर होता. आणि त्यांनी काय केलं मग, त्या जो समोर हिरण्याक्ष नावाचा दैत्य आला त्याला आपल्या गदेनी काय केलं, त्याच्यावर प्रहार केला आणि त्याचा तात्काळ वध केला. आता श्रील रूप गोस्वामींच्या मते आता याचं विश्लेषण समजून घेऊ. चाक्षुष प्रलय आणि स्वयंभूव प्रलय असे दोन वर्णन केलेत प्रलय, बरं का. मग आता हा जो वरा अवतार आहे आपण जो अभ्यासला, हम्म हा जो आता आपण ही लीला जी अभ्यासली, तर हे स्वयंभूव मनूच्या काळातला जो प्रलय आहे त्यावेळेला झाली. त्यावेळेला जेव्हा जन मह आणि सत्य हे उच्चतर लोकांव्यतिरिक्त इतर सर्व लोक जे होते ते प्रलय जलामध्ये विलीन झालेले होते. म्हणजे काय की स्वयंभू मनूच्या वेळेला जेव्हा प्रलय झाला, आणि पुन्हा सृष्टीची निर्मिती होणार होती, म्हणजे ब्रह्माजींची त्यावेळेला जी आहे तर ती रात्र सुरू होणार होती. आणि त्यामुळे जो प्रलय झाला, मग तेव्हा काय होतं, सगळे जे लोक असतात ते म्हणजे प्रलय जलामध्ये विलीन होतात. म्हणजे जे आहेत तर ते प्रलय जलामध्ये काय होतात पूर्णपणे, ते प्रलय जलामध्ये डुबून जातात, म्हणून त्याला विलीन असं होतात असं म्हटलंय. म्हणजे प्रलय जल सगळीकडे पसरतं आणि सगळ्या ग्रह लोकांना व्यापतं. आणि फक्त जन मह आणि सत्य लोक जे आहेत हे उच्च लोक आहेत आणि इथे सगळे पुण्यात्मे असतात. तर हे फक्त लोक आहेत तर तिथे हे जल आहे तर ते व्यापलं जात नाही. आणि बाकी सगळे जे आहेत सगळे लोक आहेत तर ते भौतिक लोक आहेत, तर ते जे आहेत हे सुद्धा भौतिक, पण त्यातलेही टॉपमोस्ट म्हणजे जन मह आणि सत्य, तर हे कसे तिथे पुण्यात्मे असतात, महात्मे असतात, तर हे ह्या लोकांमध्ये प्रलय जलाचा प्रभाव पडत नाही. पण बाकीचे सगळे लोक आहेत हे तुलनेनं ह्या लोकांपेक्षा जे आहेत तर ते भौतिक स्तरावर आहेत, आणि म्हणून तिथे प्रलय जलामध्ये ते सगळे विलीन झालेले असतात. आणि त्यावेळेला हा अवतार घडला. आणि हा विशिष्ट अवतार जो आहे तो त्या सगळ्या लोक म्हणजे ते जे लोक होते जन मह आणि सत्य, इथले जे लोक होते म्हणजे असे जे पुण्यात्मे, म्हणून ऋषी मुनी साधू असं वर्णन आले पहा, त्यांनी तेच पाहू शकले. कारण ह्या उच्च लोकांमध्ये म्हणजे जन मह किंवा सत्य, ह्या लोकांमध्ये असे पुण्यात्मे असतात, की जे भगवानांची भक्तिमय प्रेम सेवेचा प्रयत्न करत असतात. मग असे जे शुद्ध भक्त असतात ते तिथे असतात. मग त्या म्हणजे त्या तीन लोकांमधल्या निवाशांनी हा जो आहे तर हा भगवानांचा वरावतार पाहिला. माता श्रील विश्वनाथ चक्रवर्ती काय म्हणजे काय सांगतात, तर महर्षी मैत्रेय यांनी पण म्हणजे जे मैत्रेय मुनी आणि विदुर यांचा संवाद आपण ऐकतोय, म्हणजे आपण गोष्टीमधली गोष्ट ऐकतोय हो की नाही, मागच्या वेळी आपण समजून घेतलं. तर इथे जे आहेत तर ते मैत्रेय मुनी आणि विदुरांचा संवाद आहे. म्हणजे विदुरांनी प्रश्न विचारलेत भगवान यांच्या मला लीला सांगा म्हणून. आणि मग मैत्रेय मुनी जे आहेत तर त्यांनी ह्या दोन्ही म्हणजे स्वयंभुव प्रलय आणखी जो चाक्षुष प्रलय, इथले दोन्हीही वरा अवतारांचं जे एकत्रीकरण आहे तर ते करून थोडक्यात विदुरांना ही कथाकथन केली. आणि म्हणून आपण हे दोन्हींचं वर्णन ह्या वरा अवतारामध्ये अभ्यासतो आहोत. मग आता इथपर्यंत जे आहे वर्णन तर हे स्वयंभुव मनूच्या काळात जे प्रलय झाला त्याचं. आणि आता म्हणजे हे दोन्हीचं कसं एकत्र करून वर्णन सांगितलं मैत्रेय मुनींनी, तर पूर्वी जे होते म्हणजे जे ऋषी मुनी ते दीर्घायू असत, आणि त्याचबरोबर यांचं तप भरपूर होतं मैत्रेय मुनींचं, म्हणजे अत्यंत म्हणजे असे म्हणजे उत्तम तप असणारे असे हे मैत्रेय मुनी होते. आणि दिव्य ज्ञानाच्या स्तरावर स्थित होते. मग त्यांनी दोन्ही प्रलयामध्ये ते जे होते म्हणजे तर ते उपस्थित होते. आणि त्यामुळे दोन्ही प्रलयामधलं भगवान यांचं अवतरण त्यांनी पाहिलं होतं. प्रलयामधल्या लीला. आता आपण हा भाग थोडासा समजून घेऊया, की आता प्रत्येक प्रलयाच्या वेळेला काय होतं, तर हे सगळे लोक नष्ट होतात, मग पुन्हा हे चक्र कार्यरत होतं. मग पुन्हा म्हणजे नवीन कल्पामध्ये नवीन स्मृती मागच्या कल्पाची स्मृती घेतात आणि काय करतात, ब्रह्म जे आहे ते सृष्टीची निर्मिती करतात. मग पुन्हा सगळं निर्माण होतं आणि पुन्हा या सगळ्या लीला त्या त्या म्हणजे काळानुसार तिथे तिथे घडतात. मग असं हे चक्र सुरूच राहतं. म्हणजे हा वराह अवतार आहे तो स्वयंभू म्हणजे मनू आहे, तर त्या म्हणजे त्या मन्वंतरामध्ये पण झाला. आणि त्याचबरोबर चाक्षुष मनूच्या पण मन्वंतरामध्ये झाला. म्हणजे प्रत्येक मन्वंतर जे आहे तर त्या मन्वंतरामध्ये वेगवेगळ्या लीला भगवानाचे जे अवतार झाले ते पुढच्या म्हणजे मन्वंतरामध्ये पण ते तसेच घडतात. फक्त आता कसं असतं
की प्रत्येक वेळी थोडं भगवान यांच्या त्यांचे जे भक्त आहेत ते जितक्या उच्च स्तरावर तेवढ्या दिव्य लीला घडतात. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचे जे भक्त आहेत ते इतके शुद्ध आणि इतके आहेत, म्हणजे आपल्याला असं वाटतं बरं का की ह्या पृथ्वी तलावरच एवढी मोठी लोकसंख्या आहे आणि एवढे 140 कोटी वगैरे लोक आहेत, तर बिलकुल नाही, हे काहीच नाही. म्हणजे एक कण सुद्धा त्याला मोजता येणार नाही, पृथ्वी हा ग्रह म्हणजे इतक्या सगळ्या ब्रह्मांडामध्ये. आणि मग तिथं असलेले हे एवढेशे जीव म्हणजे काहीच नाही. म्हणजे भगवान जे आहेत तर यांच्या म्हणजे वैकुंठामध्ये, म्हणजे ज्याला गोलोक वृंदावन म्हणतो, तिथं इतके जीव आहेत सेवा देणारे भगवान यांचे, की आपण कल्पनाच करू शकत नाही. म्हणजे आपण हे भौतिक जग आहे हे एक चतुर्थांशी नाही मानलं जात आध्यात्मिक जगताच्या. आणि तिथं इतक्या सोयी सुविधा आणि इतकी भरपूर गोलोकामध्ये जागा आहे की बिलकुल तिथे कधीही पॉप्युलेशन एक्सप्लोजन होत नाही. म्हणजे काय म्हणतो, लोकसंख्येचा विस्फोट वगैरे काही होत नाही, आपल्या भौतिक जगतात होतो तसा. तिथं भरपूर सगळ्या लोकांना छान घरं आहेत, सगळं सगळ्या सुविधा सगळं काही छान आहे. हम्म आणि अजूनही कितीतरी जीवात्मे तिकडे गेले तरी काही बिलकुल कधी कमी पडणार नाही, कारण भगवान यांनी ते निर्माण केलेलं म्हणजे आध्यात्मिक जगत आहे. जसं भौतिक जगत आहे तसं त्यांच्या शक्तीनेच ते निर्माण झालेलं आध्यात्मिक जगत आहे. मग त्यामुळं तिथे जे असे भगवान यांचे वेगवेगळे म्हणजे जे वेगवेगळ्या ब्रह्मांडामधले जे उच्चतर लोक असतात, तर तिथे उच्च स्तराचे पुण्यात्मे वास करत असतात. मग असे जे असतात तर ते ब्रह्मांडामध्ये जेवढे उच्च स्तरावरचे ते म्हणजे पुण्यात्मे असतील त्या उच्च स्तरावरच्या गृहलोकातले, तेवढे भगवान हे अत्यंत दिव्य लीला करतात तिथे. आणि त्यामुळं स्वयंभू मनूच्या काळातला वराह अवतार आणि चाक्षुष मनूच्या काळातला, आणि हे चक्र सुरूच राहतं ना. म्हणजे प्रत्येक वेळेला भगवान यांचं ठरलेलं असतं कुठल्या मनवंतरात भगवान हे अवतार घेणार, कुठल्या युगामध्ये कुठला अवतार घेणार, ह्या लीला ठरलेल्या असतात. मग अशा पद्धतीने म्हणजे भगवान जे आहेत हे जे आहेत तर ते म्हणजे आता म्हणजे कृष्णांचा त्यांचा द्वापार युगामध्ये अवतार घडला. आणि जो आहे म्हणजे म्हणजे कलियुगाच्या म्हणजे सुरुवातीलाच तर चैतन्य महाप्रभूंच्या रूपात आले भगवान यांचा तो मनवंतर अवतार आहे. तर अशा पद्धतीनं म्हणजे कधी कुठला अवतार घेणार हे सुद्धा भगवान यांचं ठरलेलं असतं. म्हणजे वैदिक गणित आहे त्याच्या मागे खूप सखोल. तर म्हणजे आपण हा भाग समजून घेऊया. तर मग त्यामुळं भगवानांच्या लीला ह्या पुन्हा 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 चक्रानुसार घडत असतात. म्हणजे यशोदा मैया ज्या आहेत त्या आपल्या म्हणजे त्यांच्या योगमाया शक्तीनं त्यांची जी आहे तर ती स्मृती आहे, तर ती अशा पद्धतीने ठेवली होती की म्हणजे भगवान यांनी सगळ्याच गोपीजनांची आणि व्रजवासींची, की त्यांना भगवान आहे ते भगवान आहे ते कधी लक्षात म्हणजे राहत नसे स्मृती तर, कारण ते उच्च कोटीचे भगवानांचे भक्त होते व्रजवासी बरं का. मग त्यांनी अशा पद्धतीनं त्यांना म्हणजे विस्मृती निर्माण केली होती की त्यांना कधी भगवान हे भगवान आहेत असं नाही, तर ते आपलाच एक मुलगा आहे अशा ह्यानी त्या काय करायच्या. मग कृष्ण हे भगवान म्हणजे युगानुयुग लीला करायला भगवान हे रूप अवतारात येतच असतात वेगवेगळ्या. रामाचा अवतार होतो, कृष्णाचा, असे वेगवेगळे अवतार होतच असतात भगवानचे आणि हे चक्र सुरूच राहतं. मग आधीपासून जो कृष्णांचा महिमा होता असा युगानुयुग म्हणजे अशा वेगवेगळ्या युगानुसार भगवानाचे अवतार झाले. मग असा कृष्ण अवतार आधी पण होऊन गेलेला होता भगवानांचा. मग त्यामुळे त्या कृष्णांप्रमाणे भगवान जे आहे ते यशोदा मैयांच्या जेव्हा पोटी आले म्हणजे त्यांचा मुलगा म्हणून, तर त्यावेळेला त्या सुद्धा आपल्या मुलाला कृष्णांप्रमाणे तिलक लावायच्या. म्हणून कृष्णांच्या कपाळावर तिलक पाहतो पहा आपण असा. त्याचं कारण काय, तर आपल्या मुलाला पण भगवान म्हणजे भगवानांसारखं वैष्णव म्हणून, म्हणजे वैष्णवाचं ते लक्षण आहे, आभूषण आहे तिलक म्हणजे कंठी म्हणजे. तर अशा पद्धतीने तिलक यशोदा मैया लावायच्या पहा. मग ह्याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं, हे उदाहरण मी का देते, तर वेगवेगळ्या युगामध्ये वेगवेगळ्या मन्वंतरामध्ये भगवानांचे असे जे काही अवतार होत असतात तर ते तिथल्या म्हणजे आता हा पृथ्वी लोक आहे, तसं वेगवेगळे जे उच्चस्तरीय लोक आहेत ब्रह्मांडामध्ये, तर तिथे ते जेवढ्या दिव्य स्तरावर म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या तेवढ्या दिव्य स्तरावर आणि अत्यंत गूढ अशा लीला भगवान करतात, अत्यंत अप्रतिम लीलांचं भगवान प्रदर्शन करतात. आणि त्यामुळं ह्या दोन्हींचं एकत्रीकरण करून या वेगवेगळ्या मन्वंतरातली लीला एकच आहे, गोष्ट एकच आहे, पण ती कशी भव्य दिव्य आहे ह्याच्यात फरक असू शकतो. कारण तिथले जे निवासी आहेत जे उच्चस्तरीय असतील म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या, तर थोडा फरक असतो. मग ह्या दोन्हींचं एकत्रीकरण करून जे आहे मैत्रीय मुनी जे आहेत ते दिव्य स्तरावर स्थित मुनी आहेत, तर त्यांनी हे वर्णन करून सांगितलं. मग आता पुढे जाऊ आपण.
माताजी, पुढचा श्लोक 32. हा. त्यानंतर सिंहाने हत्ती मारावा त्याप्रमाणे भगवान वराहदेवांनी दैत्याचा पाण्यातच वध केला. दैत्याच्या रक्तामुळे भगवंतांचे गाल आणि जिव्हा रक्ताने माखली. आणि जशी लाल भूमी खोदल्याप्रमाणे हत्ती देखील लाल होतो, तसे भगवान दिसू लागले. पाहिजे चित्रात पहा, भगवान लाल दिसतात. त्या रक्ताने भगवान यांचं सगळं जे शरीर आहे ते माखलं. आणि त्यांचे गाल आणि त्यांची जिव्हा, तर वराहाचे गाल म्हणजे एवढे मोठे, आणि त्याची जिव्हा म्हणजे जो पुढचा सुळक्याचा भाग आहे, आणि त्याच्या खाली म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचं जे मध्यभाग आहे ते जिव्हा म्हणजे सगळा भाग. तर अशा पद्धतीने ते रक्ताने माखलं गेलं. आणि मग काय झालं तर ते आपण समजून घेणार आहोत. म्हणजे त्याचं वर्णन जे आहे ते खूप सुंदर आहे, की काय की भगवान जे आहेत तर त्यांनी काय केलं, ह्या आपल्याला प्रतिरोध करणाऱ्या शत्रूला काय केलं, तर त्याला लीलया म्हणजे अगदी सहज त्याचा वध करून टाकला पाण्यामध्ये. आणि त्या पाण्यामध्ये जे रक्त पसरलं त्या, आणि त्या रक्तामुळे काय झालं, भगवान यांचे गाल आणि जिव्हा रक्ताने माखली गेली. आणि त्याची उपमा कशाला दिली, म्हणजे उपमा कशी आहे, तर लाल भूमी जेव्हा खोदतो, म्हणजे कोकणात आता लाल माती असते, सर्वांनी पाहिली पण असेल. तर लाल माती जेव्हा ती खोदली जाते, तर तेव्हा आपलं अंग पण लाल होतं. तर तसं हत्तीनं जर भूमी खोदली असती, लाल भूमी, तर ती खोदल्यानंतर हत्तीचं अंग पण लाल होतं. तर तसं ते दिसत होतं. म्हणजे असं सुंदर वर्णन केले पहा. म्हणजे दैत्याच्या रक्तामुळे भगवान यांचं जे अंग माखलं गेलं होतं थोडंफार, गाल आणि जिव्हा, तर त्याचं वर्णन काय केलंय, तर जसा हत्ती जो आहे तो लाल भूमी खोदल्यामुळे तो जसा लाल होतो, तसे भगवान लाल रंगाचे झाले होते. तशी सुंदर लीला ही घडली. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा मग त्याची पुढचा श्लोक घेऊया. हा. आता ह्या श्लोकामध्ये आपण अभ्यासणार आहोत की नंतर काय केलं भगवान यांनी. तर भगवान यांनी एखाद्या हत्तीसारखी क्रीडा केली. म्हणजे हत्ती कसं पाण्यात डुंबत असतो ना, आणि आपले शुभ्र असे पांढरे शुभ्र जे सुळके होते ते चित्रात पाहूया. पांढरे शुभ्र सुळके होते. तर त्याच्या वक्राकार कडेवर अशी पृथ्वी धारण केली होती. पहा हा, भगवान किती विशाल आणि महाकाय आहेत, की म्हणजे त्यांचं हे वराह रूपच किती विशाल आहे पहा. आणि त्यांचे ते महाकाय सुळके आहेत बरं का, पण हे चित्रात छोटेसे दिसतात, पण ते इतके महाकाय होते की पहा इथे वरती त्यांनी पृथ्वीला पूर्ण सुळक्याच्या टोकावर पूर्णतः म्हणजे कडा कडा म्हणजे काय, वक्राकार ही म्हणजे ह्या कडा आहेत ना ह्या. हा, तर याच्या टोकावर पृथ्वी होती. आणि तिला धारण केलं होतं त्यांनी. आणि तमाल वृक्षाप्रमाणे म्हणजे नीलवर्णाने युक्त होते. म्हणजे भगवान जे आहेत ते त्यांचा वर्ण कसा आहे, नील वृक्ष म्हणजे किंवा नील रंगाचा, म्हणजे तमाल वृक्ष जो आहे. तर आजही आता आपण वृंदावनला गेलं तर पहा तिथे तमाल वृक्ष आहे कृष्ण बलराम मंदिरमध्ये. तर श्रील प्रभुपादाने तो तमाल वृक्ष तसाच ठेवला, तो म्हणजे तो आहे. तर त्यांच्या चरित्रामध्ये ती गोष्ट येते. तर त्याला कापून टाकणार होते, पण त्यांनी तसाच ठेवला आणि तिथेच मंदिर बांधायला सांगितलं. हम्म आणि मग तो तमाल वृक्ष आहे, तर त्याची जी साल असते किंवा त्याचा रंग असतो खोडाचा, तर तो असा निळसर जांभळा असतो. म्हणजे तमाल वृक्षाचा रंग असतो. मग तसेच भगवान यांचं वर्ण आहे. नीलवर्णाने युक्त आहेत, निळसर असा. आणि मग त्यांनी जी पृथ्वी आहे तर ती त्या सुळ्यांच्या कडांवर अशी धारण केली. आणि मग काय झालं, तर ब्रह्मदेव आहेत आणि इतर ऋषीमुनी आहेत, तर त्यांनी भगवान जे आहेत तर त्यांना परमपुरुष भगवानच आहेत हे त्यांनी जाणलं. ज्या अर्थी ही सगळी लीला घडली, त्या अर्थी हे सर्वश्रेष्ठ बलवान व्यक्ती कोण असू शकतात, भगवान श्रीकृष्णच असू शकतात. परमपुरुष जे आहेत ते भगवान आहेत. हे ब्रह्मदेवांनी आणि इतर जे ऋषीगण होते सत्यलोकामधले जन, मही लोकांमध्ये, तर त्यांनी हे जाणलं. आता जे ऋषी आहेत तर त्यांनी काय म्हणजे काय उद्गार काढले, जे ऋषी मुनी आहेत तर त्यांनी म्हणजे कशा पद्धतीने भगवानाची स्तुती केली हे आपण समजून घेणार आहोत. पुढच्या आपण श्लोकावर जाऊया. हा मग हा. आता या श्लोकामध्ये जे ऋषी आहेत तर ते वर्णन करतात, सगळे म्हणजे सर्वश्रेष्ठ ऋषी आहेत तर ते भगवान यांची स्तुती करतात. ते काय म्हणतात, जितम जितम ते जित यज्ञ भावन त्रयी तनुस्वा परिधुन्वते नमः. तर आता ह्याचा अर्थ काय होतो, तर जिथे जिथे म्हणजे
म्हणजे जिथे जिथं भगवान आहेत, म्हणजे जितम जितम या शब्दाचा अर्थ विजय असतो, म्हणजे जिथे जिथं भगवान उपस्थित आहेत, तर ते कसे आहेत, तर ते ते त्या ठिकाणी तिथे ते अजितच असतात, म्हणजे अजिंक्य असतात. आणि मग यज्ञाच्या, म्हणजे हे कशामुळे जाणता येईल, तर यज्ञाच्या आचरणामुळे जाणता येईल. आणि मग पुढे काय म्हणतात ते, त्रयी तनुस्वा परिधुन्वते नमः, म्हणजे काय, की जे मूर्तिमंत वेद, म्हणजे कोण होतं, शुकर रूप होतं भगवान यांचं. तर अशा पद्धतीचं शरीर जे आहे ते धारण करून ते हलवणारे, म्हणजे त्यांनी हालचाल केली अशा पद्धतीने वराह होऊन, आणि जी काही लीला केली. तर असे जे भगवान आहेत, तर त्यांच्या चरणी माझा नमस्कार असो, अशा पद्धतीने हे जे ऋषी आहेत तर हे प्रार्थना करतात. म्हणजे काय, की भगवान यांच्या चरणी जे आहेत, तर त्या ऋषीमुनींनी आपल्या प्रार्थना ज्या आहेत ते समर्पित केल्या, त्यांना सादर प्रणाम केला. मग आता पुढच्या श्लोकावर जाऊ आपण. हा माताजी, पुढच्या श्लोकावर. हा, आता या श्लोकामध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं काय घडलं. आता हे जे ऋषी आहेत तर ते काय म्हणाले, अजिंक्य असे भगवान आहे, त्यांना काय म्हणाले, तुमचा जय जयकार असो, विजय असो, मूर्तिवेंत वेदाच्या रूपातच तुम्ही आहात. मग आता हे भगवान यांनी वराह रूप घेतल्यामुळं त्यांच्या खेरीज दुसरं कोणी असणार नाही, ते ऋषी मुनींनी जाणलं होतं. मग आता त्यांनी शुकर रूप धारण कशासाठी केलं होतं, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी. मग आता ही जी लीला घडली, तर ह्यामध्ये पुढे काय घडलं हे समजून घेणार आहोत. आता यज्ञाच्या स्वरूपात भगवान यांचं पूजन करत आहेत. हम्म? किंवा अशा पद्धतीनं भगवान जे आहेत तर त्यांचं वर्णन जे आहे तर ते ऋषीमुनींनी केलं, की केवळ दुराचारी आहेत त्यांनाच भगवान यांचं हे रूप पाहता येणार नाही. हम्म. आणि भगवान कसे आहेत, तर गायत्री आणि सर्व वैदिक छंद म्हणजे काय आहेत, भगवान यांच्या त्वचेच्या स्पर्शामध्ये आहेत. म्हणजे भगवान यांचा कुठला भाग काय आहे याचं वर्णन खूप सुंदर असं त्या ऋषीमुनींनी केलंय. तर गायत्री आणि वैदिक छंद हे भगवानांच्या त्वचेचा जो स्पर्श आहे ना, असं असं म्हणजे मुलायम, तर ते म्हणजे कोण आहेत, गायत्री म्हणजे गायत्री मंत्र. आणि वैदिक छंद आहेत वेगवेगळे. छंद म्हणजे वेगवेगळे जे श्लोक आहेत, ऋचा आहेत, हे सगळं. मग तुमचं शरीर काय आहे, तर शरीर रोमामध्ये कुश गवत आहे, म्हणजे भगवान जे आहे त्यांचे जे शरीरावरचे रोम, म्हणजे जे वेगवेगळे केस होते ना त्या वराहाच्या शरीरावर, म्हणजे असे मोठे मोठे राठ केस होते म्हणजे भरपूर ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी. तर ते म्हणजे काय आहे, तर कुशा गवत आहे. म्हणजे भगवान यांचं जे शरीराचे जे रोम आहेत, म्हणजे जे केस आहेत, तर जे पृथ्वीवर जेव्हा पडले, पुढे ती लीला येईल, त्यांनी अंग झटकलं तेव्हा, तर ते म्हणजे कुशागवत आहे. म्हणून आपण कुशागवत, जेव्हा आपण कुशागवताचं आसन करतो तेव्हा त्याचा आपण खूप आदर केला पाहिजे, खूप सन्मान केला पाहिजे, कारण भगवानांच्या प्रत्यक्ष शरीरावरचे ते केस आहेत. आणि भगवान यांचे प्रत्यक्ष आशीर्वादच आपल्याला मिळत असतात. आपण त्यावर म्हणजे स्थित होऊन आपण जप करतो किंवा उभे राहून वेगवेगळे भगवानांचे जे म्हणजे उपचार आहेत ते करतो, म्हणजे आरतीसाठी आपण आसन वापरतो उभे राहण्यासाठी. तर अशा पद्धतीने कुशा जे आहे, म्हणजे असं गवत आहे, तर त्याच्यापासून आपण आसन तयार करत असतो, किंवा कुशा गवत जे आहे. तर ते म्हणजे बऱ्याच वेळा शुभ म्हणजे संकेत म्हणून दारावरती टांगलं जातं पहा. किंवा कुशा गवत जे आहे तर त्याच्यापासून यज्ञामध्ये जेव्हा किंवा वेगवेगळे म्हणजे विधी असतात शास्त्रोक्त, तर तेव्हा कुशा गवतापासून, त्याला दर्भ पण म्हटलं जातं. तर त्याच्यापासून म्हणजे अंगठी सारखं असं पवित्रक म्हणतात, तर ते बनवलं जातं. तर असे म्हणजे कर्मकांडाचा भाग आहे, आपण सखोलात नको जायला. तर अशा पद्धतीनं उषा जे गवत आहे ते भगवानच्या रोमामधून म्हणजे जे आहे तर ते निर्माण झालं. मग त्यांच्या भगवान यांच्या नेत्रामध्ये काय आहे, तर तूप आहे. म्हणजे आणि तुमच्या पायामध्ये काय आहे, चार प्रकारची सकाम कर्म आहेत, वेगवेगळी चार प्रकारची जी सकाम कर्म करतो एखादा व्यक्ती, तर ती म्हणजे काय आहेत, तर भगवान यांचे चार पूर आहेत. तर हा भाग आपण समजून घेऊया. मग आता पुढे जाऊन भगवानांनी कशा पद्धतीने लीला केली, आणि मग त्यांची स्तुती कशा पद्धतीने हे जे ऋषीमुनी करतायत ते आपण समजू. मग आता ह्या श्लोकाचा अर्थ आपण समजून घेऊ. तर भगवान यांची जिव्हा म्हणजे काय आहे, एक यज्ञ पात्र आहे, अशा पद्धतीने वर्णन केलं इथे या श्लोकामध्ये. स्त्रकतुंड असं शब्द आहे सुरुवातीला. आसित
स्त्रकतुंड आसित स्त्रुव ईशनासयो. रिडो दरे चमसा कर्णरंध्रे. असं अशी अशी ओळ आहे. तर याचा अर्थ काय होतो, हे शब्द आहेत ते समजायला थोडेसे सोपे करण्यासाठी मी एक एक शब्द घेऊन हा श्लोक वाचते, की ज्यामुळे या लीलेचा अर्थ आपल्याला समजेल. तर भगवान यांचं म्हणजे स्त्रक नावाचं जे एक यज्ञ पात्र आहे, तर त्याची उपमा भगवान यांच्या जिव्हेला दिली. म्हणजे वेगवेगळी, आता थोडासा हा भाग समजून घेऊया. यज्ञ पात्र असतात बरं का, विशिष्ट अशा यज्ञासाठी. हे सगळे शास्त्राधारित, शास्त्रामध्ये याचं वर्णन आहे. मग स्त्रक नावाचं जे यज्ञ पात्र आहे, ते म्हणजे भगवान यांची जिव्हा आहे. भगवान यांची नासिका म्हणजे पण एक यज्ञ पात्र आहे. तर हा, आणि त्याचबरोबर भगवान यांचं जे उदर आहे, तर ते पण काय आहे, यज्ञीय अन्न खाण्यासाठीचं पात्र आहे. म्हणजे प्रत्येक जे भगवानांचं अंग आहे त्याला यज्ञ पात्राची उपमा दिली आहे पहा. आणि ते तसंच आहे. हा, त्यानंतर भगवान यांचं जे कर्णरंध्र म्हणजे जे कान आहेत ते पण एक यज्ञ पात्र आहे. इथपर्यंत आपण अभ्यासलं. मग आता पुढचा भाग काय आहे, तर प्राशित्रम आस्ते ग्रसने गृहास्तु ते. म्हणजे काय, की ब्रह्मपात्र नावाचं एक यज्ञ पात्र आहे. तर ते म्हणजे भगवानांच्या मुखामधले, म्हणजे भगवानांच्या मुखाला ब्रह्मपात्र नावाचं जे ब्रह्मा नावाचं जे पात्र आहे, किंवा ब्रह्मपात्र म्हणतात, तर ते म्हणजे यज्ञाचं जे मुख आहे, तर ते त्याला भगवानाच्या मुखाला म्हणजे तर ते ब्रह्मपात्र असं नाव दिलंय. म्हणजे भगवानांचं मुख. मग भगवान यांचा जो घसा आहे, म्हणजे ग्रसने, ग्रसने म्हणजे घसा. ग्रसने म्हटलं त्याला, तर सोम नावाचं जे पात्र आहे तर त्याची उपमा दिली आहे. सोम नावाचं यज्ञ पात्र आहे. आणि भगवान जे काही चरवण करतात, म्हणजे आपण म्हणतो ना, काय चघळतच राहिलं नुसता, एखादा पदार्थ पुन्हा पुन्हा खात राहणं, किंवा गाई म्हशी चरवण करतात पहा, आधी चारा सगळं खातात आणि मग नंतर चरवण करतात. तर अशा पद्धतीनं जे हळूहळू म्हणजे चरवण केलं जातं असं. तर त्याचं वर्णन काय, यच्च वर्णम ते भगवन अग्निहोत्रम. म्हणजे काय, की भगवान जे काही चरवण करतात ते अग्निहोत्र म्हणून ओळखलं जातं. म्हणजे वेदवादी म्हणतात की वेद आणि त्यामध्ये उल्लेखलेल्या यज्ञाव्यतिरिक्त श्रेष्ठ काहीही नाही. पण जे म्हणजे यज्ञविधी म्हणजे करत असतात, तर त्यांनी केवळ अग्निहोत्र जरी केलं, म्हणजे वेदामध्ये जे काही सांगितलेल्या वेगवेगळ्या विधी निषेधांचं कठोर पालन त्यांना नाही जमलं, पण त्यांनी फक्त अग्निहोत्र जरी केलं तरी ती काय आहे, भगवान यांची विधिविधानानुसार केलेली पूजा आहे. म्हणजे भगवान जे आहेत तर त्या म्हणजे ते काही खाद्यपदार्थ जेव्हा खातात तेव्हा एखादा व्यक्ती कसं चरवण करतो, तर तसं भगवान यांना जी आहुती दिली जाते अग्निहोत्रामध्ये, तर त्यांना भगवान चरवण करत असतात आणि म्हणून त्याला अग्निहोत्र असं म्हटलं जातं. हं? तर अग्निहोत्र हा असा पवित्र विधी मानला जातो. मग आता वेगवेगळी पात्र लागतात वेगवेगळ्या यज्ञासाठी. स्त्रक, स्त्रुवा, बहिर, चातुर्होत्र, इडा, चमस, प्राशित्र, ग्रह, अग्निहोत्र. आणि हे यज्ञविषयक नियम फार कठोर आहेत. म्हणजे ते जर पालन नाही केले तर आपल्याला ते यज्ञाचं फळ मिळत नाही, म्हणजे कर्मकांडाचा भाग. आणि आताच्या काळामध्ये अशा पद्धतीनं सर्व शिस्तीचं पालन, म्हणजे यज्ञासाठी विधिविधानाचं पालन करण्यासाठी आपल्याकडे काही सुविधाच नाहीत. म्हणून कलियुगामध्ये आपला यज्ञ काय आहे, संकीर्तन यज्ञ. आणि असे यज्ञेश्वर कोण आहेत, भगवान. आणि मग भगवान यांच्याविषयी आपल्याला आदर असला पाहिजे. तरच आपण काय करू शकतो, भगवानांची कृपा जी आहे ते संपादन करू शकतो. आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंनी काय सांगितलं, संकीर्तन यज्ञ करा. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण करू संकीर्तन यज्ञ, तेव्हा भगवानांची आपल्याला कृपा मिळेल. आता पुढे जाऊ आपण. इथे चित्रात पहा सगळ्यांनी, की हे जे अग्निहोत्र आहे तर ते म्हणजे काय आहे, भगवान यांचं म्हणजे जे मुख आहे ते मानलं जातं आणि ते चरवण करत असतात. म्हणजे मुखामध्ये चरवण होणार ना, तर त्या दृष्टीनं भगवान जे आहे तर ते चरवण करत असतात. म्हणजे मुखाला खरं तर ब्रह्मपात्र म्हटलंय, पण यज्ञकुंड हे एक प्रकारे म्हणजे भगवानांचं मुखाप्रमाणेच मानलं जातं, कारण ते चरवण तरच करतील ना तिथे मुख असेल तर. अशा पद्धतीने इथे उपमा ही वेगळी आहे दिली गेलेली, पण शास्त्रार्थ हा आहे की म्हणजे स्तुती केली आहे ऋषीमुनींनी तशा पद्धतीनं भगवानांच्या मुखाला ब्रह्मपात्र म्हणलं. पण प्रत्यक्ष शास्त्रार्थ हा आहे की कुठलंही यज्ञकुंड असतं त्याचं मुख म्हणजे भगवान, म्हणजे त्याचं हे मुख आहे ते म्हणजे भगवानांचं मुख मानलं जातं, विष्णुमुख मानलं जातं. आणि त्यामध्ये अग्नीची आहुती दिली जाते. तर अशा पद्धतीनं हा भाग आपण इथे समजून घेतला. आता पुढे जाऊ आपण.
हा त्याची पुढचा श्लोक आहे. हरे कृष्ण. हा त्याची पुढच्या श्लोकावर. हा. आता या व्यतिरिक्त जे भगवान आहेत तर त्यांच्या अवतरणाची पुनरावृत्ती म्हणजे काय, तर सगळं आता हे समजून घेणार आहोत. म्हणजे भगवान यांचं जे अवतरण आहे म्हणजे वराह अवतारातलं, तर ह्याची पुनरावृत्ती म्हणजे काय असतं, सर्व प्रकारच्या दीक्षेची इच्छा आहे. म्हणजे आता आपण आध्यात्मिक अर्थ समजून घेणार आहोत हं. आणि सगळ्यांनी लक्ष देऊन आता तो ऐकूया. तो श्लोक पण मी वाचणार आहे आणि प्रत्येक शब्दानुसार मी तो सांगेन, तर आपण ऐकूया. दीक्षा दीक्षानुजन्मोपसद शिरोधरम असा शब्द आहे. पहिल्या ओळीत त्याचे दोन शब्द आहेत. तर याचा अर्थ काय होतो की म्हणजे जे आध्यात्मिक जन्म किंवा म्हणजे आपली आध्यात्मिक जन्म म्हणजे काय, आपला हा भौतिक जन्म आहे आणि आपल्याला दीक्षा मिळते तेव्हा काय होतं, आपला आध्यात्मिक जन्म होतो. मग असा आपला अवतारच असतो एक प्रकारे, म्हणजे अवताराची पुनरावृत्ती म्हणजे भौतिक आणि जन्म होतो आपला आणि दुसऱ्यांदा अवतार म्हणजे काय, तर आध्यात्मिक जन्म. मग अशा पद्धतीनं जेव्हा आपल्या अवतरणाची पुनरावृत्ती म्हणजेच दीक्षेची इच्छा, म्हणजे दीक्षा होते म्हणजे आपण पुन्हा दुसऱ्यांदा अवतार घेतो आणि तो आध्यात्मिक अवतार मानला जातो, आपला भौतिक अवतार असतो असं घेऊया आपण. भौतिक शरीर असतं आधी जे असतं ते, आणि नंतरही भौतिक शरीर असतंच, पण आपण आध्यात्मिक स्तरावरती भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करत असतो आणि म्हणून त्याला दुसरा जन्म असं म्हटलंय. मग हा जो दुसरा जन्म असतो किंवा पुन्हा अवतरण असतं किंवा अशा प्रकारची दीक्षेची जी इच्छा आहे, तर ती जी दीक्षेची जी इच्छा आहे तर तिचं स्थान म्हणजे काय, भगवान यांची ग्रीवा आहे. ग्रीवा म्हणजे काय, तर मान, म्हणजे भगवान यांची जी ग्रीवा आहे तर ती म्हणजे काय आहे, तर दीक्षेची इच्छा. इथे चित्रात पहा. हम्म तर तीन प्रकारच्या इच्छा असतात. त्या तीन प्रकारच्या इच्छांचं स्थान म्हणजे काय आहे, तर भगवान यांची ग्रीवा आहे. मग आता अं, सुळे सुळे म्हणजे काय आहेत, तर दीक्षेचं फळ आहे. हम्म हे जे सुळे आहेत ते म्हणजे काय आहे, दीक्षेचं फळ आहे. आणि सगळ्या इच्छांचा अंत म्हणजे सुळे आहे. सुळे कसे असतात पहा, इथून सुरुवात होते आणि सुळका जो तो आहे तो आहे ते संपतो, अंत होतो इथे टोकाला. मग सर्वात शेवटचं टोक सुळक्याचं म्हणजे तो अंत आहे. म्हणजे सगळ्या आपल्या इच्छांचा अंत जे होतो ते म्हणजे दीक्षेचं फळ आहे. म्हणजे सगळ्या आसक्ती त्यागतो आणि आपण भगवत नामाची प्राप्ती करतो, म्हणजे भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करून. तर तो अंत म्हणजे सुळ्याचं टोक मानलं गेलंय. आणि तुमची जी जिव्हा आहे ती दीक्षेचं पूर्व कृत्य मानलंय. म्हणजे आपली जी जिव्हा आहे म्हणजे भगवान यांची म्हणजे, तर ती जी आहे तर दीक्षेचं पूर्व कृत्य मानलंय. म्हणजे दीक्षे आधी जे काही आपण प्रयास करतो तर ते म्हणजे काय आहे, तर दीक्षेच्या पूर्वीची तयारी, पूर्वकृत्य असं म्हटलं त्याला. आणि त्याचबरोबर भगवानांचं जे मस्तक आहे तर ते म्हणजे यज्ञविरहित अग्नी आणि आराधनेचाही अग्नी. म्हणजे आता यज्ञविरहित अग्नी म्हणजे काय, तर आपण समजून घेऊया. म्हणजे भगवानाच्या संतुष्टीसाठी आपण जो भक्तिमय प्रेममय सेवेचा प्रयास करतो तर असा जो अग्नी आहे तर तो म्हणजे काय आहे, आराधनेचा अग्नी. तर तो म्हणजे भगवानांचं मस्तक आहे. आणि यज्ञविरहित अग्नी म्हणजे काय, की आपण जो यज्ञ आहे तो भगवानांच्या संतुष्टीसाठी करतो. पण जेव्हा भक्तीचं बीज जे आहे आपल्या हृदयामध्ये जे आहे तर ते जेव्हा भक्तीचं बीज फुलतं तर त्यावेळेला काय होतं, तर भगवान यांची भक्ती अशी आहे की एखादा जो अग्नी आहे म्हणजे हृदयामध्ये एखाद्याच्या, तर तो आपण जेव्हा चेतो तेव्हा तर तिथे अशा पद्धतीनं म्हणजे भगवत नामामुळं किंवा भगवत सेवेमुळं काय होत जातं, तर त्या अग्नीमध्ये आपली सर्व जन्माची सगळी पापं नष्ट होऊन जात असतात. मग हा कसा आहे अग्नी, आपल्या हृदयातला यज्ञ विरहित अग्नी आहे. म्हणजे काय की तिथं प्रत्यक्ष कुठलाही म्हणजे कुठल्याही आपल्या हृदयामध्ये प्रत्यक्ष कुठलाही अग्निकुंड नाही की तिथं कुठला अग्नी नाही, पण आपल्या हृदयातले जे काही आपल्या म्हणजे जे काही अनर्थ आहेत तर ते सगळे नष्ट होतात. आणि त्यासाठी त्याला काय म्हटलंय, भगवानाचं मस्तक म्हणजे यज्ञविरहित अग्नी असं म्हटलंय. आणि मग भगवान यांची प्राणशक्ती म्हणजे सगळ्या इच्छांचा समूह आहे. म्हणजे काय,
की भगवान जे आहेत तर ते प्राणशक्ती आपल्यामध्ये जे निर्माण करतात, आपल्याला जी प्राणशक्ती असते भगवानांच्या कृपेमुळे, तर ती म्हणजे काय, सगळ्या इच्छांचा आपल्या समूह आहे, अशा पद्धतीची उपमा जी आहे त्या या श्लोकामध्ये दिली आहे. म्हणजे काय, की ह्या श्लोकामध्ये जे काही वर्णन आहे ते आपण या चित्राच्या माध्यमातून समजून घेऊया. आता आपल्याला तीन प्रकारच्या इच्छा असतात. काम भावना म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या भावना, मग भावना, आणि विभावना. तर मग त्या काय आहेत, तर भावाच्या स्तरावर जे वेगवेगळे म्हणजे भगवत प्रेमामध्ये स्थित झाल्यावर जे असतात, आणि विभाव म्हणजे जे पुढचा टप्पा अजून त्याच्या, म्हणजे तर अशा पद्धतीचे म्हणजे हे भक्तिरसामृत सिंधू मध्ये येतं. तर म्हणजे उच्च स्तरावरचे जे भाव असतात ते उत्कट होत जातात तेव्हा काय घडतं, तर हे थोडक्यात इथे सांगितलंय. मग अशा पद्धतीच्या तीन स्तरावर ज्या इच्छा असतात वेगवेगळ्या, तर त्यानुसार भगवान जे आहेत तर त्यांची मान जी आहे, ग्रीवा, हे काय आपल्या तीन इच्छेचं हे जे आहे तर ते स्थान मानलं गेलंय. म्हणजे सुळे म्हणजे काय आहे, तर दीक्षा आणि दीक्षेचं फळ आहे. त्यांची जिव्हा म्हणजे काय, आपलं पूर्वकृत्य आहे. आणि त्यांचं मस्तक म्हणजे काय आहे, तर यज्ञविरत अग्नी आहे, किंवा जो आराधनेचा आपल्या अग्नी आहे, म्हणजे आपण जी भक्तिमय प्रेममय सेवा करतो त्याचा जो अग्नी आहे, तर त्याचं जे आहे तर ते फळ आहे. आणि आपल्या ज्या म्हणजे आपली जी प्राणशक्ती आहे, आपल्याला प्राणशक्ती देणारे कोण आहेत, भगवान आहेत. तर ते प्राणशक्ती जी आहे तर ती म्हणजे ती कशी आहे, तर ती म्हणजे प्राणशक्ती जी आहे तर त्याद्वारे आपली जी चेतना आहे, म्हणजे आपल्यामध्ये जी चेतना आहे, आपल्यामध्ये आत्म्याचं अस्तित्व आहे, आणि त्याची शक्तीला काय म्हटलं जातं, चेतना शक्ती. मग त्या चेतनेला वहन करण्याचं काम करतं, तर आपल्या शरीरामध्ये 5 प्रकारचे वायू असतात, प्राण अपान उदान, हे सगळं आपण भगवद्गीतेत ऐकले है ना. तर मी फक्त उदाहरण दिलं. हम्म तर तो जो प्राणवायू असतो ना, तर त्याद्वारे सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका, प्राणवायू असतो ना, प्राण, त्याद्वारे ह्या चेतनेचं वहन केलं जातं आपल्या रक्तातून. हम्म आणि ती जी प्राणशक्ती आहे म्हणजे जी चेतना शक्ती आहे, की जी प्राणाद्वारे वाहिली जाते, त्याला म्हणायचं प्राणशक्ती. तर ती प्राणशक्ती म्हणजे काय आहे, तर सगळ्या इच्छांचा समूह. आणि अशी जी आहे, तर ती ती जी इच्छा आहे तर ती म्हणजे काय आहे, तर म्हणजे सगळ्या प्रकारच्या आपल्या इच्छा, तर ती त्याला प्राणशक्ती असं म्हटलंय. मग त्या जर इच्छा म्हणजे ज्या आहेत तर त्या भौतिक असतील, किंवा भौतिक स्तरामध्ये पण आपण म्हणू की त्या रजोगुणी तमोगुणी असतील, तर मग काय होतं, म्हणजे त्यानुसार प्राणशक्ती जी आहे तर त्याचं विचरण जे आहे आपल्या शरीरामध्ये ते राहणार, आणि त्यानुसार आपल्या सगळ्या ऍक्टिव्हिटी राहणार, आणि म्हणजेच कर्म आपली राहणार. मग हे गुणांचा प्रभाव अशा पद्धतीनं कार्य करत असतो, हे याच्यातून आपण समजून घेतलं. तर पुढे जाऊ आपण. हा, आता भगवानांची अजून स्तुती करतायत हे ऋषीगण आहेत ते ते काय म्हणतात, की सोमस्तुरेत सवनान्य वस्थिती. म्हणजे काय, की पहिली जी ओळ आहे ती महत्वाची. सोम नामक यज्ञ म्हणजे तुमचं वीर्य आहे, आणि तुमची वाढ हे प्रातःकालीन कर्मकांडीय विधी आहेत. प्रातःकालीन कर्मकांडीय विधी जे येतात म्हणजे सकाळी सुद्धा अग्निहोत्र केलं जातं, आणि अनेक असतात विधी वेगवेगळे सकाळी. सूर्याला अर्ध दिलं जातं, असे वेगवेगळे आहेत. म्हणजे सूर्यनारायण म्हणतात, म्हणजे भगवानांचंच रूप आहेत सूर्यदेव म्हणजे. हम्म तर मग असे जे वेगवेगळे विधी असतात प्रातःकालीन, तर त्यामध्ये जे आहेत तर ते भगवान यांची जी वाढ आहे, तर म्हणजे भगवानच्या वाढीचा वेग, तर त्यांना कर्मकांडीय विधी म्हटले. मग भगवानांची त्वचा आणि स्पर्श हे अग्निष्टोम यज्ञाचे 7 घटक आहेत. म्हणजे अग्निष्टोम नावाचा यज्ञ केला जातो, आणि त्याचं म्हणजे त्याचे 7 जे घटक आहेत वेगवेगळे, म्हणजे हे कर्मकांडाचं वर्णन आहे थोडंसं. ऋषीमुनींना हे सगळं ज्ञान होतं ना, त्यामुळे त्यांनी असं वर्णन केलं. तर आपण फक्त ऐकायचा भाग करूया, आपल्याला लक्षात नाही राहिलं फारसं तरी बिलकुल आपण काळजी करायला नको. भगवानांच्या लीला आणि भगवानांची वर्णनं आणि असं ज्ञान जे असतं दिव्य, तर ते आपल्याला लक्षात नाही जरी राहिलं तरी त्याचा परिणाम जो असतो ना, कारण शब्दावतार आहेत भगवान म्हणजे. म्हणजे भगवान म्हणजे भागवत भगवान यांचं शब्दावतार मानलं जातं, आणि प्रत्यक्ष श्रीकृष्णच आहेत ते.
आणि प्रत्येक शब्द म्हणजे सुद्धा भगवानांच्या दिव्य अवतार आहे. म्हणजे भगवानांचं काही म्हणजे प्रत्येक अंग अनेक अंगांची भूमिका करतो. म्हणजे प्रत्येक अंग आपण वेगळं नाही काढू शकत. त्यामुळे प्रत्येक शब्द सुद्धा म्हणजे भगवान आहेत. म्हणजे या अर्थाने आपण घेऊया. तर त्यामुळे भगवानांची आपल्याला कृपा मिळते आणि हळूहळू न आकलन झालेल्या गोष्टी आकलन व्हायला लागतात. हं? तर भगवान जे आहेत तर त्यांची त्वचा आणि स्पर्श हे अग्निष्टोम नावाचं जे यज्ञ आहे त्याचे 7 घटक आहेत. मग भगवान यांचे शारीरिक सांधे म्हणजे काय? 12 दिवसात केल्या जाणाऱ्या विविध यज्ञांची लक्षणे आहेत. मग आता इथे पुढे जाऊन समजून घे म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांना सोम आणि असोम नामक यज्ञाचे विषय आहात आणि तुम्ही यज्ञानेच बाध्य होऊ शकता असं वर्णन आहे. म्हणजे काय की वेदातल्या कर्मकांडाचे सगळे अनुयायी असतात ते असे नित्यनेमाने अग्निष्टोम, अत्यग्निष्टोम, उक्त, षोडशी, वाजपेय, अतिरात्र आणि आप्तोर्याम असे नित्यनेमाने यज्ञ करत असतात. ह्या क्रमाने ते करतात. हं? आणि भगवानांच्या सोबत स्थित म्हणजे आपण आहोत ते यज्ञ करून म्हणजे सतत भगवान यांच्या विषयी म्हणजे कृपेसाठी ते यज्ञ करत असतात. आणि तो यज्ञ केल्यामुळे भगवान सतत आपल्या बरोबर आहेत आणि आपण भगवान त्यांच्या सोबत स्थित आहोत असं त्यामुळे ते यज्ञ केले की समजलं जातं. म्हणजे आता उदाहरण घेऊया की आपण जेवढ्या वेळा कलियुगामध्ये हरिनाम घेऊ तेवढ्या वेळा आपण भगवानांचे संग करू असं समजलं जातं. कारण कलियुगाचा धर्म काय आहे? संकीर्तन यज्ञ म्हणजे भगवानांचं नाम घेणं है नाही. म्हणजे काय की संकीर्तन म्हणजे काय? तर आपण मोठ्याने जेव्हा म्हणून वाद्यांच्या तालावर आणि म्हणजे वेगवेगळ्या वाद्यांचा उपयोग करून मोठ्याने सगळ्या समवेत सगळ्या भक्तांसमेत गाऊन नाचून जेव्हा भगवान यांचं पवित्र मंत्र आहे त्याचं गायन करतो तर त्यावेळेला ते संकीर्तन यज्ञ झालं. मग अशा पद्धतीनं नाचून गाऊन आपण संकीर्तन केलं पाहिजे. आपण वैयक्तिक करतो तो नामजप करतो एकत्र स्वतः म्हणजे एकट्याने स्वतःला ऐकू येईल या आवाजात आणि सगळ्यांसोबत गाऊन मोठ्याने करतो त्याला कीर्तन म्हटलं जातं. मग जेवढं आपण संकीर्तन करू तितकं काय होईल? भगवत कृपा आपल्याला प्राप्त होईल. मग हा आपला यज्ञ आहे कलियुगाचा. तसं म्हणजे जे होते त्रेतायुगामध्ये तर त्यावेळेला काय होतं तर जे आहे ते अग्नियज्ञ केले जायचे. तर त्यानुसार किंवा यज्ञ हा कर्मकांडाचा भागच मानला जातो. कुठलंही युग असू दे तिथे यज्ञ म्हणजे विष्णूंना आहुती दिली जाते आणि त्यासाठी प्रत्येक वेळी कर्मकांडी लोक काय करतात? यज्ञ करून अशा आहुती देऊन भगवान आमच्या सोबत आहेत अशा पद्धतीने भगवानचा नित्य संग ते करत असतात. भगवान आपल्या सोबत आहेत अशा भावाने. अशाच प्रकारे प्रत्येक वेळी भगवान तर त्यांचं नाम जर आपल्या मुखात आलं तर प्रत्येक वेळी आपण पण भगवानांचा संग करू आणि यासाठी जितकं जास्त आपण नाम घेऊ शकतो भगवानांचं तितकं घेणं ते अपेक्षित आहे. आणि हा आपल्यासाठी काय असेल? कलियुगातला यत्न असेल बा. आता पुढे जाऊ आपण. हा. आता या स्लाइड मध्ये भगवान यांना ते सगळेजण नमस्कार करतायत तर ते आपण अभ्यासणार आहोत. तर भगवान यांचं खूप सुंदर असं रूप पहा. ते विश्वरूप पण आपण पाहतोय स्लाइड मध्ये. वर अवतार पण आपण आधीच्या स्लाइडच्या चित्रामध्ये अभ्यासल्या. तर साक्षात भगवान हे कोण आहेत? पूर्ण पुरुषोत्तम आहेत आणि वैश्विक प्रार्थना वैदिक मंत्र यज्ञ घटक द्रव्याने भगवान हे म्हणजे पूजनीय आहेत आणि म्हणून तुम्हाला म्हणजे असे सगळे तीन भौतिक दोषांपासून दूर असलेले मुक्त असलेले जे आहेत तर त्यांना भगवानांची अनुभूती येऊ शकते. आणि असे जे भक्त आहेत म्हणजे भक्ती मार्गातल्या सर्वश्रेष्ठ ज्ञानाचे गुरु सुद्धा कोण आहेत? भगवान आहेत. आणि सर्वश्रेष्ठ भक्त म्हणजे कोण? चैतन्य महाप्रभूंच्या रूपातले हे सुद्धा भगवानच आहेत. आणि असे सगळ्या भक्तांसाठी जे भगवान यांचे भक्त आहेत त्या सगळ्या म्हणजे जे सगळ्यांसाठी जे कोण आहेत? परमश्रेष्ठ असे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत तर त्यांना आमचा नमस्कार असो अशा पद्धतीनं प्रार्थना करतायत. म्हणजे काय की भक्तांनी काय केलं पाहिजे? आपले भौतिक दोष आणि कामनापासून मुक्त असलं पाहिजे. आपण त्या सुळ्यांचं उदाहरण पाहिलं किंवा मान म्हणजे काय, सुळे म्हणजे काय हे सगळं पाहिलं आपण. हे कशासाठी? तर ह्या सगळ्या भौतिक दोषांपासून ह्या कामनांपासून इच्छांपासून आपण मुक्त असलं पाहिजे. आणि हीच काय आहे? एखाद्या भक्ताची त्याला जर भक्तिमय प्रेममय सेवा करायची असेल तर ती योग्यता आहे. म्हणजे भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवेला योग्यता काय की आपण सगळे भौतिक दोष आणि कामना वासनेपासून मुक्त असलं पाहिजे. आणि मग म्हणजे या मुक्त अवस्थेला काय म्हटलं जातं? वैराग्य म्हटलं जातं. मग वैराग्य म्हणजे काय? जेव्हा आपण भौतिक इच्छांचा त्याग करतो कामनांचा त्याग करतो तेव्हा ते वैराग्य अवस्था येते. मग भौतिक इच्छांचा त्याग कधी करू शकू आपण? ज्यावेळेला आपल्याला ज्ञान मिळेल.
हो की नाही? की आपल्याला ज्ञान काय मिळेल, की ह्या भौतिक इच्छा ज्या आहेत, इंद्रिय तृप्तीच्या इच्छा ज्या आहेत, त्यामुळे आपण पुन्हा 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 ह्या जन्ममृत्यूच्या चक्रात येतो आहोत. मग हे जेव्हा ज्ञान मिळेल आपल्याला, तर त्यावेळेला आपण त्या सगळ्या कामनांचा त्याग करू. मग हे ज्ञान कसं मिळेल? तर आपल्याला साधू संग करावा लागेल. साधू संग म्हणजे काय? भगवत भक्त आहेत तर त्यांची कृपा मिळाली पाहिजे. म्हणजे जसं श्रील प्रभुपादांच्या कृपेमुळं आपल्याला भगवान जे आहेत तर हे कळाले. म्हणजे काय? तर आपण साधू संग केला म्हणजे साधू म्हणजे काय, की कृष्ण भावनामय व्यक्ती जे उच्च स्तरावर स्थित असतात, मग त्यांची कृपा मिळाल्यामुळं तुमच्या आपल्या जीवनामध्ये असे भक्तियोगी म्हटलं जातं ह्यांना. ज्ञानयोगी असतात आणि भक्तियोगी असतात. ज्ञानयोगी म्हणजे काय? ज्ञानाच्या स्तरावर भगवान यांना जाणून घ्यायचा प्रयत्न करणारे, की जे निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात, त्यांना ज्ञानयोगी म्हणायचं. आणि भक्तियोगी म्हणजे काय? तर जे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भगवानांची उपासना करतात, भक्तिमय प्रेममय सेवा करतात असं म्हणू आपण. तर ते म्हणजे भक्तियोगी. म्हणजे भक्तियोगी दिव्य स्तरावर स्थित असलेले भक्त म्हणजे कोण आहेत? साधू म्हटलं जातं त्यांना. म्हणजे असे उपमा म्हणजे हे एक प्रकारची म्हणजे वेगवेगळे शब्द आहेत अशा उच्च स्तरावरच्या भक्तांसाठी. मग असे जे साधू म्हटलं जातं, तर असे म्हणजे आपले श्रील प्रभुपाद आहेत. मग ते जेव्हा आपल्या जीवनात येतात, तेव्हा काय होतं? आपल्यावर कृपा होत असते. म्हणजे साधूंची जितकी साधना, जितका साधनेचा उच्च स्तर तेवढी कृपेचा स्तर असतो. हम्म आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असे साधू येणं महत्वाचं असतं. मग साधू संघ जो आहे म्हणजे भक्तियोगी अशा पद्धतीने आपल्या जीवनामध्ये आला तर आपण उच्च स्तरावरच्या भक्तीमध्ये स्थित होऊ शकतो. मग आपल्यामध्ये म्हणजे हे जे शुद्ध भक्तीचं जे बीज आहे ना, ते श्रील प्रभुपादांनी रोवलंय. सगळ्यांनी हा भाग लक्षात घ्या, केवढी कृपा आहे. शुद्ध भक्ती जी आहे तर तिचं बीज हे आपल्यामध्ये श्री प्रभुपादांच्या माध्यमातून आपल्या हृदयामध्ये त्याचं रोपण केलं गेलंय. आणि त्यानंतर जर आपण भक्तांचा संघ केला, म्हणजे इस्कॉनच्या माध्यमातून हा भक्तांचा संघ मिळतोय, अशा भक्तांचा संघ केला आणि आपण प्रयत्न केले शुद्धीकरणाचे, तर निश्चित काय होईल? तर आपल्या म्हणजे आपण जे आहे तर ते शुद्ध भक्ती प्राप्त करू शकू. मग शीघ्रातिशीघ्र आपली उन्नती होण्यासाठी आपल्या जीवनामध्ये असे साधू येणं आवश्यक असतं. म्हणजे साधू म्हणजे कोण? तर असे जे भगवत भक्त असतात, पण ते कसे असतात? स्वतंत्र असतात. आणि ते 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 कृपा करतात आणि त्या कृपेमुळे आपल्याला भगवत कृपा मिळते. त्यांची कृपा मिळते तेव्हा भगवत कृपा मिळते. आणि मग त्यांच्या कृपेमुळेच आपल्या जीवनात गुरु महाराज येतात. मग ही पुन्हा त्यांची झालेली कृपा असते आपल्यावर. आणि असं जेव्हा घडतं तेव्हा ते भक्तीचं बीज आहे तर ते लतेमध्ये हळूहळू रूपांतरित होऊ शकतं, होऊ लागतं. भक्ती लता होऊ लागते त्याची. आणि मग त्याचं सिंचन करायचं किंवा त्याला व्यवस्थित वाढवायची जबाबदारी कोणाची असते? भक्तांच्या संघात जेव्हा आपण राहतो तेव्हा ती भक्तिलता फुलते. आणि यासाठी भक्तांचा संघ आहे जो आहे तो महत्वाचा आहे. म्हणून साधू संघ असं म्हटलंय. म्हणजे साधू संघ लव मात्र होय असा एक श्लोक येतो. म्हणजे काय? अगदी एक लव लव म्हणजे क्षणापेक्षा पण सर्वात म्हणजे काय म्हणू, सूक्ष्म वेळेचं एक एकक आहे हे. म्हणजे लव मात्र. म्हणजे आपण म्हणतो ना, पापणीचं पात लवतं तर घटना घडली. मी उदाहरण देते. मग तो लव म्हणजे असं किती पटकन लवतं पापणीचं पात, म्हणजे काही काळ पण म्हणजे आपण तो मोजू नाही शकत किती सूक्ष्म एकक आहे पाहते. म्हणजे इतकं वैदिक गणित होतं आपलं. ते उत्तम पद्धतीनं म्हणजे जे होतं ते अशा पद्धतीचं ते मांडलं गेलं होतं. म्हणजे आताच्या शास्त्रज्ञांना पण इतकं उत्तम पद्धतीचं एकक शोधता नाही येणार. आणि अशा म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे इतक्या म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये आपल्याला जर साधुसंग मिळाला तर आपली शुद्धी होऊ शकते आणि आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. पहा, मग भक्ताला शुद्ध भक्तिमय सेवेविषयी जो आहे तर तो उपदेश म्हणजे देण्यासाठी असे साधू त्याच्या जीवनामध्ये किंवा असे मुक्त पुरुष यावे लागतात. आणि त्यावेळेला काय होतं? तर त्या म्हणजे त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे काय होतं? तर साधू संघ लाभल्यामुळे काय होतं? तर त्याच्या हृदयातल्या अनर्थांची निवृत्ती होते. आणि त्यामुळे काय होतं? ते सगळ्या भौतिक कामनांपासून मुक्त होतं आणि तो शुद्ध होतो. म्हणजे श्रद्धापासून प्रेमापर्यंत जे टप्पे आपण अभ्यासतो तर ते असे आहेत की ज्यामुळे आपण भगवत प्राप्ती करू शकतो. आता पुढे जाऊ आपण. हा. आता या श्लोकामध्ये आपण समजून घेणार आहोत की भगवान यांची स्तुती कशी सुंदर पद्धतीने केली ह्या सगळ्या ऋषीमुनींनी. तर आता या श्लोकामध्ये भगवान यांच्या स्तुत्यांचं वर्णन आहे.
तर ते कसं आहे, तर दंष्ट्राग्र कोट्या भगवंतोया धृता असा शब्द आहे. तर याचा अर्थ काय होतो, तर जे सुळ्यांची अग्र होती, हा, आणि त्याच्या कोट्या म्हणजे कडांनी भगवान जे आहेत, तर त्यांनी धारण केली होती पृथ्वी. आणि जसं म्हणजे एक उन्मत्त गजेंद्र होता. गजेंद्राची आपल्याला जी कथा आहे ती माहिती. तर गजेंद्र जो होता त्यानं पानासहित कमळफूल धारण करून पाण्याबाहेर येतो. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला गजेंद्राची कथा पण माहितीये, गजेंद्र लीलेविषयी. मग आता गजेंद्रला आपण नेहमी पाहतो चित्रात. इथे उपमा दिली आहे अशा गजेंद्राची, आणि ती कथा जी आहे, ती लीला जी आहे भगवानांची वेगळी आहे. तर असा जो गजेंद्र आहे तो जो काय करतो, तो उन्मत्त म्हणजे असा जो उन्मत्त म्हणजे आपल्या शक्तीचा गर्व असतो गजेंद्रला, आणि म्हणून त्याला उन्मत्त गजेंद्र म्हणतात. मग तो काय करतो, तर पानासहित कमळ फुल जो आहे तर तो उपटून आणतो. आणि पाण्याबाहेर होतो. तेव्हा त्यावेळेला जी शोभा असते ती दृश्य पाहण्याची, तर तीच सुंदर शोभा तुम्ही आपल्या सुळ्यांद्वारे पर्वतांनी युक्त अशा ज्या पृथ्वीचा उद्धार केला हत्तीची झाली, म्हणजे ही जी पृथ्वी आहे ती अनेक पर्वतांनी युक्त होती. मग आपल्या सोन्यावर त्यांनी धारण करून आणली, आणि त्यामुळे ते सुंदर दृश्य जे होतं त्याची वर्णन आणि त्या सुंदर दृश्याची शोभा जी आहे ती अशी सुंदर आहे की म्हणजे जसा उन्मत्त हत्ती गजेंद्र म्हणजे जो आहे तो पानासहित म्हणजे कमळ फुल उपटून बाहेर घेऊन येतो पाण्याच्या, अशा पद्धतीने भगवान यांनी जी पृथ्वी आहे ती आपल्या सुळ्यांद्वारे म्हणजे जी आहे तर ती पाण्यातून बाहेर काढली होती. म्हणजे आता असं सुंदर वर्णन म्हणजे जे आहे, तर ते जे केलंय भगवान यांच्या विषयीचं आणि त्यांच्या लीलेविषयीचं, तर त्यामागे कारण काय, तर पानाचं कमळ अतिशय सुंदर दिसतं, हो की नाही. मग तसंच जग आणि त्याच्यामधील अनेक सुंदर जे पर्वत आहेत, त्याच भगवान जे आहेत तर त्यांच्या म्हणजे भगवान यांचा जो वराह देवाचा अवतार आहे तर त्यांच्या सुरावर असं सुंदर ते दिसत होतं. म्हणजे जसा हत्ती उपटून आणतो पानासहित कमळ फुल, तशाच पद्धतीनं भगवान यांनी जी पृथ्वी आणली होती ती कशी दिसत होती, तर त्या पृथ्वीवर जे सुंदर सुंदर पर्वत होते, त्यासह भगवान म्हणजे त्यांच्या सुळ्यावर ती जसा पाण्यामध्ये कमळ असतं अशा पद्धतीनं म्हणजे जे कमळ असतं, तर ते जेव्हा गजेंद्रांनी आपल्या सोंडेवर म्हणजे सोंडेद्वारे उपटून आणलेलं असतं, तर त्याच्या सोंडेवर जे विसावलेलं कमळ पुष्प असतं, तर त्याची उपमा जी आहे तर ती पृथ्वीला दिली आहे, की ती भगवान यांच्या सोंडेवर अशा पद्धतीनं विसावलेली होती, की जशा पद्धतीनं गजेंद्र म्हणजे हत्तीच्या म्हणजे सोंडेवरती जे कमळ पुष्प विसावलेलं असतं तशा पद्धतीनं सुंदर दृश्य हे दिसत होतं. आता पुढे जाऊ आपण. हा, तर आता अशा पद्धतीनं मेघांनी सुशोभित झाल्यावर पर्वत शिखर कशी सुंदर दिसतात, त्याप्रमाणे सुळ्यांचे जे कडे होते, कडा होत्या अशा सुंदर सुळे होते चमकदार, आणि त्याच्यावर पृथ्वी धारण केल्यामुळं भगवानांचं दिव्य शरीर फार सुंदर असं दिसत होतं. जे वैदिक मंत्रांचं ते मूर्तिमंत रूपच आहे, आणि त्यामुळे अत्यंत सुंदर रूप भगवानांचं दिसत होतं. आता पुढे जाऊ माताजी. हा, त्याची पुढचा श्लोक घेऊ. हा, मग आता इथे आपण समजून घेणार की आता भगवान जे आहेत तर ते चर आणि अचर या दोन्ही रहिवाशांच्या निवासस्थानासाठी म्हणजे भगवान यांची ही पृथ्वी जी आहे ती पत्नी आहे भगवान यांची. भूदेवी म्हणजे माता लक्ष्मीचंच ते रूप आहे. मग आता ती जी पत्नी आहे ती तर शिवाय भगवान एक आहेत आपल्या सर्वांचेच परमपिता आहेत, आणि पृथ्वी मातेसहित म्हणजे आम्ही सर्वजण तुम्हाला सादर प्रणाम करतो. म्हणजे पृथ्वी माता हे भगवान यांचं भूतलावरचं रूप म्हणजे भगवान जे आहेत. तर यांच्या माता म्हणजे ज्या आहेत पत्नी माता लक्ष्मी, तर त्यांचं पृथ्वी तलावरचं रूप म्हणजे भूदेवी म्हटलं जातं तिला. ते आहे. पण असं जरी असलं तरी पृथ्वी म्हणजे भूतलावरचं रूप म्हणजे पृथ्वी माता आहे, म्हणजे भूतल म्हणजे भौतिक जगतातलं थोडक्यात. भौतिक जगत आहे हा, आणि इथं पृथ्वी हा ग्रह आहे. आणि ही पृथ्वी माता जी आहे तिचं हे इथं भौतिक जगतातलं रूप आहे, पण ती प्रत्यक्ष भगवानांची पत्नी आहे. पण भगवान यांच्यापासूनच तिची निर्मिती झाली, त्यामुळे आपले परमपिता कोण आहेत, भगवान आहेत. मग त्यांना मी सादर प्रणाम करतो. अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर त्यांची अं, जी आहे ते हे सर्व ऋषीगण स्तुती करत आहेत. आता पुढे जाऊ आपण. आता पुरुषोत्तम भगवान यांच्या व्यतिरिक्त इतर कुणीही पृथ्वीच्या पाण्यातून म्हणजे ह्या पृथ्वी म्हणजे पृथ्वी जो आहे तर हा ग्रहलोक जो आहे तर तिला पाण्यातून बाहेर काढू शकलं असतं का, बिलकुल नाही. म्हणजे तिचा उद्धार करू शकलं असतं का, बिलकुल नाही.
मग भगवान यांच्यासाठी ही काहीच नाही आहे गोष्ट, आपल्यासाठी अद्भुत आहे. पण भगवान तर काहीही करू शकतात, म्हणजे कुठलीच गोष्ट अशी नाही की त्यांना करता येणार नाही. आणि मग त्यांच्यासाठी ही गोष्ट काही फारशी अद्भुत नव्हती, कारण विश्वाच्या निर्मितीसारखी एवढी अद्भुत कार्य भगवान करतात. म्हणजे त्यांनी एक दृष्टी कटाक्ष टाकला, तरी सुद्धा सगळी ब्रह्मांड निर्माण होतात. तिथे चित्रपा कर्णोदक शाही विष्णूच्या रूपामध्ये भगवान दृष्टिक्षेप टाकतात. आणि अशा पद्धतीने ते दृष्टी कटाक्ष जेव्हा टाकतात तेव्हा भौतिक प्रकृती जी आहे ती कार्यान्वित होते. आणि भगवान हे म्हणजे भगवान यांचा जो श्वासोच्छ्वास होत असतो, म्हणजे श्वास आणि उच्छ्वास, त्यातून ब्रह्मांड निर्माण होणं आणि नष्ट होणं अशी कार्य घडत असतात. म्हणजे इतक्या सहज भगवान लीला करतात. मग भगवान यांच्यासाठी काही आश्चर्यकारक नाही, आपल्यासारख्या सामान्य जनांसाठी हे आश्चर्यकारक आहे. मग आता भगवान जे आहेत तर ते अतिप्रचंड वराहरूप धारण करून पाण्याच्या दलदलीतून त्यांनी पृथ्वीची सुटका करणं म्हणजे काही आश्चर्य नाहीये. म्हणजे भगवान तर काहीही करू शकतात, कुठलीही लीला करू शकतात. मग तुमच्यासाठी काय अवघड आहे? पण आमच्यासारख्या सामान्यांसाठी ही अद्भुत गोष्ट आहे. अशा पद्धतीने भगवान यांची स्तुती करतात हे जे ऋषीगण आहेत ते. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याचा पुढचा श्लोक घेऊया आपण. हा. आता जन, तप आणि सत्य या लोकातले जे निवासी आहेत, तर त्यांनी हे जे भगवानाचा वराह अवतार आहे तो पाहिला होता. मग तुम्ही आपलं शरीर हलवलं की त्यावेळी तुमच्या खांद्याच्या केसावरील जलबिंदू होते ते शिडकाव्याप्रमाणे, म्हणजे जसा फवारा मारतो पाण्याचा तसे ते पडले. आणि ते कोणावर पडले? तर हे जे जन, तप आणि सत्य लोकातले निवासी आहेत त्यांच्यावर पडले. ते चित्रात पहा सगळ्यांनी. हा, हा सर्वश्रेष्ठ म्हणजे मध्यभागी जे भूलोक पृथ्वी, हा, पृथ्वीला भूलोक म्हटलं जातं. मग भुवरलोक, त्यानंतर स्वर्गलोक, महर, जन, तप आणि ब्रह्मलोक. आणि मग इकडे अतल, वितल, सुतल, तलातल, मग त्यानंतर हे म्हणजे वेगवेगळे जे आहेत रसातल, पाताळ, हे सगळे जे लोक आहेत तर ते येतात तिथे. मग अशा पद्धतीने जे आहेत ते वेगवेगळे लोक आहेत. मग ते हे जे सत्य लोक आहेत, त्यानंतर तप लोक आहे, जन लोक आहे, मही लोक आहे. तर ह्यातले जे लोक आहेत तर म्हणजे लोक म्हणजे ह्या लोकावरचे म्हणजे ग्रहलोक, ह्यामधले जे निवासी आहेत तर त्यांच्या अंगावरती भगवान यांनी जेव्हा शुकर कसं म्हणजे आपलं अंग झटकतं तसं भगवान आपले खांदे झटकले. कारण भगवानांचं कसं आहे, मनुष्य आणि वराहाचं मुख असा अवतार आहे, मग खांदे होते भगवान यांना. मग ते जेव्हा झटकले तेव्हा त्यांचा जो घाम आहे, घामात म्हणजे तो जसा भगवान कसं घाम झटकतात, त्यांचा जसा घाम झटकतील तसं आता पाण्यात गेले होते ते. त्यामुळे काय झालं, जलबिंदू होते पाण्यात गेल्यामुळं. भगवान यांचं अंग ओलं झालं होतं तर ते जलबिंदू जे आहेत तर ते सगळे त्या लोकांच्या वरती पडले. पवित्र निवाशांच्या शरीरावर त्याचा शिडकावा झाला आणि त्यामध्ये काय झाले, पवित्र झाले. आता भगवान यांचं म्हणजे भगवान यांच्या शरीराला जेव्हा एखादी गोष्ट स्पर्श करते तेव्हा ते परमपवित्र होतं. मग त्यामुळं असं जे परमपवित्र असं असे जे जलबिंदू आहेत तर त्याच्या शिडकाव्यामुळे काय झालं, हे सगळे पवित्र झाले. हम्म. मग अशाच पद्धतीने भगवान जे आहेत तर त्यांच्या चरण अंगुष्ठापासून गंगेचा उगम झाला पहा. आणि त्यामुळं उगम पावणारं पाणी जे आहे तर ते देखील तितकंच पवित्र आहे पहा. म्हणजे भगवान यांच्या चरणांगुष्ठाला स्पर्श करून येतं तेव्हा चरण तीर्थ बनतं ते. आणि अशा चरण तीर्थामध्ये भगवान जे आहेत, भगवान शिव जे आहेत तर ते सदैव नाहत असतात. त्यांनी गंगा काय केली, आपल्या जटेमध्ये धारण केली. आणि त्यामुळे सदैव चरण तीर्थामध्ये नाहत असलेले कोण आहेत, तर शिवशंभू आहेत. म्हणून काय म्हटलंय, वैष्णवांनो यथा शंभू असं म्हटलं जातं ना. तर ते का म्हटलं जातं, असे सर्वश्रेष्ठ कोटीचे वैष्णव म्हणजे कोण आहेत, भगवान शिव. ते मंगल बनले, शिव म्हणजे काय, मंगल. तर ते मंगलमय कसे बनतात, तर भगवान यांचं जे चरणअंगुष्ठ आहे, तर त्यातून काय झालं, तर हे ब्रह्मांडाचं आवरण जे आहे तर ते फाटल्यामुळं काय झालं, भगवान यांनी वामन लीलेमध्ये दुसरं पाऊल टाकलं. त्यामध्ये काय झालं की ब्रह्मलोकापर्यंत भगवानाचे चरण गेले. आणि त्यांचं जे चरणअंगुष्ठाचं जे नख होतं त्यामुळं काय झालं, अंगठ्याच्या नखामुळं या ब्रह्मांडाभोवती जी आवरण आहेत वेगवेगळी सात, तर ते आवरण फाटलं. आणि वर जी आध्यात्मिक लोकांमध्ये विरजा नदी आहे, हा, तर तिचा प्रवाह खाली आला. आणि ती म्हणजेच गंगा. मग तिला धारण कुणी केलं, म्हणजे मंदाकिनीचा प्रवाह म्हटला जातो त्याला. तर तो धारण केला शिवानी आपल्या जटेमध्ये. आणि त्यामुळे काय झालं, नित्य चरण तीर्थामध्ये स्नान करत असतात. चरण अंगुष्ठाला स्पर्श करून गंगा आली ना, मग त्यामुळं विरजा नदी ती गंगा बनली.
तर त्यामुळं तिला काय म्हटलं जातं, तर ते जे आहे तर ते तितकंच पवित्र आहे. म्हणजे जसं गंगेचं पाणी आहे तर तसंच तितकंच पवित्र जे आहे तर हे हे जे जलबिंदू होते तर ते होते म्हणजे त्याच्यामध्ये आणि भगवानाच्या चरणअंगुष्ठापासून बाहेर पडलेल्या गंगेमध्ये कोणताही फरक नाहीये. तर दोन्ही ठिकाणचं पाणी म्हणजे काय, भगवानांचं चरण तीर्थ आहे. पहा, म्हणजे पृथ्वी तलावर भगवानांचं चरण तीर्थ म्हणजे काय आहे तर गंगा नदी, आणि म्हणून गंगेमध्ये स्नान करणं महत्वाचं मानलं म्हणजे भगवानांच्या प्रत्यक्ष शरीराला स्पर्श करून आलेली गंगा आहे. आणि जेव्हा भगवान यांचं चरण स्पर्श झालेलं जे काही गोष्ट असेल तिच्या सान्निध्यात आपण आलो तर आपण पण परमपवित्र होतो, आणि ह्यासाठी गंगेमध्ये स्नान केलं जातं. पहा, गंगाजल आपण वापरतो घरामध्ये शुद्धी करण्यासाठी, पण भगवानांच्या चरण तीर्थ आहे ते. तर यासाठी त्याचा शुद्धीसाठी आपण उपयोग करतो. आता आपण पुढे जाऊया. हा, मग त्याची पुढची स्लाइड. अशा अद्भुत कृत्यांना भगवानांच्या सीमाच नाही, म्हणजे भगवानांच्या कार्यांना कधी मर्यादाच असू शकत नाही, अशा पद्धतीने ते वर्णन करतात. आणि भौतिक जे आहेत विश्वामध्ये जीव म्हणजे जीव सगळ्यात ते इंद्रिय तृप्तीसाठी आहेत, म्हणजे इंद्रिय तृप्ती करण्यासाठी चाललेले असतात, आणि भगवान यांच्याशी असलेलं आपल्या संबंधाचं त्यांना विस्मरण झालेलं असतं. पण भगवानांना कोणी नाही जाणू शकत. भगवान हे कसे मानसिक तर्काने जाणून नाही घेता येणार. तर त्यासाठी काय करायला पाहिजे, आपल्यावर भगवानाची कृपा व्हायला हवी. आणि ती जी कृपा आहे ती भगवान भक्तांच्या माध्यमातून करत असतात. म्हणून भक्तांची आपण जेव्हा सेवा करतो आणि भक्तांच्या मार्गदर्शनानुसार, म्हणजे जो भगवानांचा शुद्ध भक्त असतो त्याच्या मार्गदर्शनानुसार, म्हणजे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या दर्शनानुसार जेव्हा आपण सेवा करतो तर त्यावेळेला काय होतं, भगवत कृपा आपल्याला प्राप्त होऊ शकते. आता पुढे जाऊ आपण. हा, तर 47 श्लोक आहे. मग तरी पुढचा श्लोक घेऊया. हा, हा, हाच बरोबर आहे. आता मैत्रेय ऋषी जे आहेत तर ते काय म्हणाले, की मैत्रेय ऋषींनी इथेपर्यंत कथा विदुरांना सांगितली आणि म्हणाले अशा पद्धतीनं श्रेष्ठ ऋषीमुनी किंवा ब्रह्मवाद्यांनी भगवानांची स्तुती केली. आणि मग वराह काय केलं, आपल्या खुरांनी पृथ्वीला स्पर्श केला आणि तिला पाण्यावर ठेवलं. म्हणजे मग आता भगवान वराहदेवांनी काय केलं, स्वतःच्या अचिंत्य शक्तीद्वारे पृथ्वीला पाण्यावर ठेवली. जे सर्व शक्तिशाली असे भगवान आहेत, मग स्वतःच्या इच्छेनुसार ते सगळ्या म्हणजे प्रचंड ग्रहलोक पाण्यावर किंवा हवेत तरंगत ठेवण्याचं कार्य कोण करतात, भगवान करतात. मग भगवानांचे अचिंत्य योगाश्वर्य आहे. पहा, मग आपला अल्पसा मेंदू काय करेल, म्हणजे त्याला काही समजेल का ह्या सगळ्या गोष्टी, की हे कसं म्हणजे कार्य आहे ते घडतं. म्हणून आपल्या मन आणि बुद्धीच्या पलीकडं असं अचिंत्य आहेत भगवान हे. आणि असे चमत्कार जे आहेत तर ते आपल्याला काही आपल्या इतक्या म्हणजे इतक्या शूद्र स्तरावर आहेत, की आपल्या मानवी मेंदूद्वारे अशा कुठल्या घटना आपल्याला घडवता पण येणार नाहीत आणि आपल्याला ते समजून पण घेता येणार नाहीत. म्हणून भगवानांच्या लीला आहेत त्यांना अचिंत्य असं म्हटलं जातं. पहा, पण आता जे शास्त्रज्ञ येतात त्याच्या काळातले, त्यांना असं वाटतं की आम्हाला सगळं काही जमतं आणि आम्हाला सगळं काही जमेल. पण बिलकुल नाही, भगवान हे एकमेव सर्व शक्तिशाली आहेत. आणि त्याची कल्पना पण आपण करू शकत नाही, कारण जे काही आध्यात्मिक आहे त्याला आपल्या भौतिक आणि अपूर्ण इंद्रियांनी आणि चार दोष असलेल्या शरीराने आपल्याला जाणता येईल का, बिलकुल नाही. मग असे भगवान आहेत. मग त्यांनी काय केलं, तर आपल्या खुरांनी पृथ्वीला असा स्पर्श केला आणि तिला पाण्यावर ठेवलं. मग आता पुढे जाऊ आपण. इथे चित्रात पहा, त्यांनी खुरांनी पृथ्वीला पाण्यावर ठेवले आणि ते उभे आहेत असं चित्र आहे. हा, पुढे जाऊ आपण. आता अशा पद्धतीने सर्व प्राणी मात्रांचे जे पालन करते परमपुरुष भगवान आहेत, तर त्या भगवान श्री विष्णूंनी पाण्यातून पृथ्वीचा उद्धार केला आणि तिला पाण्यावर तरंगत ठेवून ते स्वतःच्या धामाला गमन करते झाले. म्हणजे काय, की अशा पद्धतीने ही जी लीला आहे तर ती भगवान जे आहेत श्री विष्णू यांनी केली. म्हणजे स्वतःच्या इच्छेने ते अनेकविध रूप घेऊ शकतात, मग असे अवतार धारण करू शकतात आणि भौतिक जगात प्रकट होतात. आणि आपलं जे कार्य आहे त्याची पूर्ती झाली की ते स्वतःचं जे धाम आहे तिथे जे आहेत तर ते पुन्हा जातात. म्हणजे त्या जगात प्रकट होतात त्याला अवतार म्हटलं जातं. अवतार म्हणजे जो खाली येतो, खाली येतो म्हणजे कुठून, आध्यात्मिक जगतातून खाली येतो, त्याला म्हणायचं अवतार. आणि भगवान जे आहेत तर ते या विशिष्ट म्हणजे त्यांचे विशिष्ट भक्त या पृथ्वी तलावर आहेत. मग त्यापैकी कुठलेही आपल्यासारखे साधारण जीव नसतात, म्हणजे त्यांना भौतिक शरीर असतात, पण ते भौतिक शरीर म्हणजे जरी असले तरी ते
गुणातीत असतात असे भगवानांचे अनेक भक्त ह्या पृथ्वी तलावर असतात की जे भगवानांचे नित्यमुक्त भक्त असं म्हणलं जातं. आता पुढे जाऊ आपण. हा, आता इथे भगवानांच्या वराह अवतार लीलेचं म्हणजे जे कथन आहे, तर त्यातला फलश्रुतीचा भाग या श्लोकामध्ये आहे. हम्म तर इथे काय म्हटलंय पहा. जर एखाद्या मनुष्याने कथन करण्यास म्हणजे अशी सर्व म्हणजे सर्व म्हणजे सर्व थैव असं म्हटलंय. तर म्हणजे काय, सर्व दृष्टीने योग्य अशी जर ही वराह लीला आहे, या कथेचं म्हणजे जर श्रवण केलं, त्याच्या भक्ती भावानी आणि सेवा भावानी श्रवण केलं, तर काय होतं, प्रत्येकाच्या अंतःकरणात स्थित असलेले भगवान अतिशय प्रसन्न होतात. तर आपल्या सर्वांना एक सुंदर लीलेचा भाग म्हणून मी सांगेन. खूप आनंद होईल सर्वांना ऐकल्यावर. ही लीला जेव्हा मी आता वर्णन करते ना, तर मी इथे जिथे बसले तिथे मायापूरच्या नरसिंह भगवान यांचं, उग्र नरसिंहांचं चित्र म्हणजे फोटो आहे माझ्याकडे, मी ठेवलाय तिथे माझ्या समोरच. आणि गुरु महाराजांचं पण फोटो फ्रेम आहे तिथे. मला सतत दर्शन घडावं म्हणून मी असं जाता येता मला दर्शन घडावण्यासाठी प्रतिमा ठेवल्यात त्या. आणि शिल प्रभुपादांचं बरोबर मी बसते त्याच्या समोरच्या भिंतीवर मी फोटो फ्रेम लावली. तर जेव्हा मी वराह अवताराची लीला पूर्ण केली, तेव्हा बरोबर नरसिंह भगवान जे आहेत त्यांना मी असं खूप छान म्हणजे जे आहे तर निशिगंधा आपलं असतं ना, त्याचं फूल अर्पण केलं होतं. तर ते बरोबर ती लीला संपली आणि ते खाली पडलं. म्हणजे इतकं सुंदर भगवान आपलं अस्तित्व आपल्याला दाखवत असतात. फक्त आपल्याला काय पाहिजे, प्रेमाचे चक्षु हवेत. आणि भगवान जे आहेत तर ते अशा पद्धतीनं भक्तांशी प्रेमाचं आदान प्रदान करत असतात. म्हणजे भक्ती जे आहे तर त्याच्या नेत्रांनी आणि प्रेमाच्या अंजनाने आपल्याला भगवान यांना जाणता येईल पहा. तर भगवान जे आहे ते अशा पद्धतीनं सुंदर सुंदर लीला करत असतात पहा. तर आता ही जी कथा आहे तरी हा जो कोणी श्रवण करेल, तर त्याला सुद्धा काय मिळेल, तर भगवान यांची कृपा मिळेल की जे आपल्या अंतःकरणामध्ये स्थित असतात. म्हणजे आपण भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांनी बद्ध आहोत आणि आपण पतित आहोत. आपला आत्मा चेतन आहे पण आपण दूषित आहोत या भौतिक प्रकृतीमध्ये आल्यामुळे. मग अशी जी भगवानांची कथा वर्णनं असतात ना, तर ती इतकी पवित्र असतात की ती आपल्या हृदयाची शुद्धी करतात. आणि त्यामुळं भगवान यांच्या म्हणजे कथा वर्णनांपेक्षा सर्वात पवित्र असं काही असेल का, म्हणजे आपण कथा कादंबऱ्या वाचतो त्या पुन्हा पुन्हा आपण वाचल्या की आपण कंटाळतो. पण भगवानांच्या कथा आहेत त्या पुन्हा पुन्हा ऐकल्या तरी बिलकुल कंटाळत नाही, उलट अजून आपल्याला ऐकूया अशा पद्धतीने इच्छा होते. आणि मग त्या शुभदायी असतात. म्हणजे ज्या कादंबऱ्या असतात त्यांचा काही लाभ आहे का आपल्याला, बिलकुल नाही. तर आपण अजून भौतिक जंजाळामध्ये अडकून पडू. पण भगवानांच्या कथा ऐकल्यामुळे काय होतं, आपल्या हृदयाची शुद्धी होते, आपली भौतिक दुःख नष्ट होतात आणि भगवानांची कृपा पण मिळते, आपले हृदयस्थ भगवान प्रकट होतात. हम्म आणि अशा पद्धतीने भगवान जे आहेत ते आपल्या अहिर्तुकी कृपेमुळे म्हणजे इतकी कृपा करतात भगवान म्हणजे आपल्यावर, इतके कृपाळू दयाळू आहेत की त्यांनी आपली अहिर्तुकी करुणा, म्हणजे आपण त्याच्याच पात्र नाही होत अशी करुणा, आणि असं कुठलं कारण नाही भौतिक स्तरावरचं की ज्यामुळं भगवान आपल्यावर कृपा करतील. असं कुठलंही कारण नसेल तरी देखील भगवान आपल्यावर कृपा करतात. म्हणजे ही इज कसं, ही इज अनकंडिशनल, म्हणजे कुठली कंडिशन नाही भगवानांच्या कृपेसाठी. असे चैतन्य महाप्रभू आहेत म्हणून त्यांना महावदाने असं म्हटलं जातं. पृथ्वी तलावर ते अवतरित होतात आणि आपल्याला कृपा करतात, आपल्यावरती कृपा करतात. आणि आपल्या मागे ती कृपा कार्य कोणाजवळ म्हणजे म्हणजे सोपवून जातात, तर त्यांचे जे दिव्य स्तरावरचे भक्त असतात, असे जे शुद्ध भक्त असतात भगवानाचे, आणि त्यांच्याकडून आपण लाभ मिळवू शकतो. म्हणजे श्रील प्रभुपाद ह्यापैकी एक भक्त आहेत पहा, म्हणजे भगवानांचे त्यांना असे नित्य म्हणजे नित्यमुक्त अशा भक्तामध्ये त्यांची गणना केली होती. असे जे भक्त आहेत ते भगवानाच्या इच्छेनुसारच आपलं कार्य करायला पृथ्वी तलावर येतात. त्यांचा भौतिक देह असेल तरी त्याला म्हणजे भौतिक देहाचे म्हणजे जे आहेत भौतिक देहाचे जे म्हणजे भौतिक देहामुळे जे आपण 3 गुणांनी बद्ध असतो, तर अशा प्रत्येक म्हणजे कर्माच्या बंधनाच्या पलीकडे असतात ते. त्यांचा बाह्य देह भौतिक असतो पण ते जे असतात त्या 3 गुणांच्या अतीत पोचलेले असतात आणि ते आपलं काय भगवान यांची सेवा, भगवान यांच्या इच्छेप्रमाणे आज्ञेप्रमाणे ते करायला या पृथ्वी तलावर भूतलावरती ते प्रकट होत असतात आणि आपलं कार्य संपून ते जे आहेत तर ते पुन्हा गोलोक धामाच्या प्रवासाला जात असतात. आणि याचा उल्लेख
शिल प्रभुपादांच्या लेक्चरमध्ये आहे, त्यांचं जे चरित्र आहे ना, तर त्यांचा संवाद आहे. तमाल कृष्ण महाराज जे आहेत, भगवान यांचे अत्यंत उत्तम भक्त होते. तर त्यांच्याशी असलेला संवाद आहे. शिल प्रभुपाद हे आपल्या अंतिम दिवसामध्ये त्यांना म्हणतात की काल मला भेटायला विष्णुदूत आले होते. मग काय करावं, मी आता जावं की नको परत वैकुंठाला. तर मग शिल प्रभुपाद म्हणाले तमाल कृष्णांना. मग त्यावेळेला ते म्हणाले की म्हणजे शिल प्रभुपाद म्हणाले की मला तर अजून भरपूर कार्य माझं राहिलंय आणि माझी भरपूर स्वप्न आहेत अजून. म्हणजे 108 मंदिर जे आहेत ते आणि गुरुकुल हे सगळं उभं झालंय, पण वर्णाश्रम व्यवस्थेनुसार म्हणजे वर्णाश्रम व्यवस्था आणि वर्णाश्रम व्यवस्थेवरती कॉलेजेस असे भरपूर भगवान म्हणजे शिल प्रभुपाद यांचं म्हणजे जे उर्वरित स्वप्न होतं हे शिल्लक होतं. पण त्या काळात ते थोडे आजारी होते आणि अगदी अंतिम दिवसातलं हे संभाषण आहे. तर त्यावेळेला तमाल कृष्ण म्हणाले की म्हणजे की हा जी काही तुमची इच्छा असेल तसं, असं ते म्हणाले. एक शिष्य काय म्हणेल, तर त्यावेळेला श्रील प्रभुपाद काय म्हणाले की भगवान मला जरी अशी इच्छा असली तरी भगवान यांची जी इच्छा आहे त्यानुसार म्हणजे मी कार्य करेन. म्हणजे मला जरी इच्छा असेल, माझी इच्छा असेल, माझं स्वप्न असेल की अजून म्हणजे मला भक्त मंडळी असे उत्तम भक्त मंडळी तयार म्हणजे असे मॅच्युअर म्हणतो आपण त्याला, भक्तीत सिद्ध असे तयार करायचे आहेत आणि अजून वर्णाश्रम व्यवस्थानुसार समाजामध्ये म्हणजे संतुलन येण्यासाठी भक्तांचे समाज तयार करायचे आहेत, असं माझं कार्य अजून अपुरं राहिले. पण आता भगवान यांची जर इच्छा असेल तर मी त्या इच्छेचं आणि त्यांच्या आज्ञेचं पालन करेन आणि त्याप्रमाणेच घडलं. त्यानंतर काही दिवसामध्येच जे आहेत श्रील प्रभुपाद यांनी आपला गोलोक प्रवास आहे तर त्या प्रवास यात्रेला ते निघून गेले. मग ह्याच्यातून आपण काय समजून घेणार की असे जे असतात ते भगवान यांचे उच्च कोटीचे भक्त असतात. ते सामान्य भौतिक स्तरावरचे आपल्यासारखे जीवात्मे नसतात. आणि हा भाग आपण चरित्रामध्ये येतो त्यांच्या तर आपण अभ्यास होईल. तर भगवान यांचे भक्त जे असतात ते असे दिव्य स्तरावर स्थित असल्यामुळे तेच आपल्याला भगवानांची कृपा देऊ शकतात. भगवान जे आहेत ते वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला कृपा देतात. पहा कशी कृपा देतात, तर आपल्या जीवनामध्ये शिक्षा गुरु येतात. आपल्या जीवनामध्ये दीक्षा गुरु येतात. आपल्या जीवनामध्ये वेगवेगळे शिक्षा गुरु येतात. आपल्या जीवनामध्ये वेगवेगळे भगवद्गीता भागवतांसारखे ग्रंथ येतात. मग त्यांचं अध्ययन करतो. मग आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या सेवा येतात भगवानांच्या. मग आपण वेगवेगळ्या सेवा करतो. मग त्याबरोबर काय होतं, वेगवेगळ्या भक्तांचा संग करतो. मग अशा पद्धतीनं प्रत्येक वेळी भगवान यांची कृपाच मिळत असते. ही कृपाच आहे भगवान यांची, वेळोवेळी प्रत्येक टप्प्याला आपल्यावर ती केली गेलेली. मग अशा पद्धतीनं भगवान आपल्याला भेटायला येत असतात वेगवेगळ्या पद्धतीने. आणि अशा ज्या सेवा आहेत म्हणजे ज्या आहेत म्हणजे वेगवेगळ्या जेव्हा सेवा वाढतात त्यावेळेला भगवान यांची ती असीम कृपा मानली जाते. म्हणजे भगवान यांच्या सेवेतूनच काय होतं, आपण भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. मग अशा प्रत्येक वेळी जे जे आपल्या जीवनात आले भक्त, ग्रंथ, भक्त भागवत, ग्रंथ भागवत, शिक्षा गुरु, दीक्षा गुरु, मिळालेले विविध सेवा, मिळालेले वेगवेगळे भक्त, त्यांचा संघ, मग हे सगळं सगळं काय आहे, तर भगवान यांची कृपाच आहे. आणि ही फक्त आपल्याला जाणता आली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं भगवान जे असतात ते आपल्याला वेळोवेळी आपल्यावर कृपेचा वर्षाव करत असतात आणि त्याद्वारे आपण आपल्यासारखे म्हणजे आपण म्हणजे कोण, आपल्यासारखे पतित जीव त्यांच्या कृपेचा लाभ मिळवू शकतो. आता पुढच्या स्लाइडवर आपण येऊया. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. हा, म्हणजे भगवान जेव्हा एखाद्यावर प्रसन्न होतात तेव्हा त्याच्यासाठी जे काही अप्राप्य म्हणजे त्याला बिलकुल काही मिळणार नाही किंवा मिळणार नाही असं कुठली गोष्ट राहतच नाही. म्हणजे पहा की भगवान यांच्यावर आपली दृढ श्रद्धा आणि विश्वास असं पाहिजे. योगक्षेमम वहाम्यम असा शब्द येतो पहा भगवद्गीतेमध्ये. तर म्हणजे काय की भगवद्गीतेमध्ये भगवान सांगतात म्हणजे तुमच्यासाठी जे काही आवश्यक आहे ते मी पुरवेन. म्हणजे इतकी श्रद्धा असली पाहिजे आपल्यावर की भगवान यांची जेव्हा आपण सेवा करतो आणि तेव्हा त्यांची जी कृपा होते तर त्यामुळे भगवान इतके प्रसन्न असतात की आपल्यासाठी ही कुठली गोष्ट आपल्याला मिळणार नाही अशी राहतच नाही. सगळं काही भगवत कृपेने मिळत असतं. आणि यासाठी भगवान यांच्यावर दृढ श्रद्धा आणि विश्वास असणं आवश्यक आहे. आणि अशा दिव्य लाभाद्वारे काय करतो मनुष्य जो आहे
तर तो भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये संलग्न होऊ शकतो. आणि त्यामुळं आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणात जे भगवान आहेत, तर त्यांची अनुभूती आपण प्राप्त करू शकतो. म्हणजे एखाद्याने निष्ठेनं सेवा केली तर तो बिलकुल कधी म्हणजे वैफल्यग्रस्त होण्याची शक्यता नसते. म्हणजे त्याच्यावर भगवानांची कृपा अशी असते की भगवान त्याची प्रगतीच करतात. आणि त्याची प्रगती करण्याची जबाबदारी पण भगवान घेतात, आणि ते आपल्या अंतःकरणामध्ये स्थित आहेत, साक्षी आहेत, आणि भक्ताचं सगळं काही जाणतात, अंतर्यामी आहेत भगवान. आणि त्यामुळे ते काय करतात, तर अशा भक्ताची प्रगती करत असतात नेहमी. पण आता आपण भोंदू साधू बघतो, ते कधी परमोच्च अवस्था पण त्यांनी प्राप्त केलेली नसते, आणि भगवंतांना त्यांना जाणण्याचा पण त्यांचा हेतू नसतो. मग भोंदू साधूंच्या द्वारे आपली प्रगती होईल का? नाही. पण प्रमाणित आध्यात्मिक गुरु जे आहेत, तर त्यांच्या माध्यमातून काय होतं, तर भगवानच आपल्याला सर्व प्रकारे सहाय्य करण्यासाठी तत्पर असतात. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, गुरूंना शरण गेलं पाहिजे. जेव्हा गुरु कृपा होते तेव्हा भगवत कृपा होते. म्हणजे आपल्या गुरूंना मी संतुष्ट कसं करेन, म्हणजे माझ्या गुरु महाराजांना मी संतुष्ट कसं करेन, माझ्या शिक्षा गुरूंना मी संतुष्ट कसं करेन, माझ्या शिल प्रभुपाद जे आहेत आपल्यासाठी, त्यांना मी संतुष्ट कसं करेन. अशा पद्धतीने जेव्हा आपण विचार करू तेव्हा गुरु खुश तर श्रीकृष्ण खुश. म्हणजे श्रीकृष्णांना संतुष्ट झाल्याचं पाहायचं असेल तर आपण गुरूंना संतुष्ट करू शकलो पाहिजे, आणि यासाठी उत्तम शिष्य म्हणून आपलं आचरण असलं पाहिजे. आणि फक्त आपण तर्कांनी, शुष्क तर्कांनी आपण नाही भक्ती मिळवू शकणार. तर प्रत्यक्ष आचरणानेच आपण भक्ती ही मिळवू शकतो. म्हणजे प्रत्यक्ष सेवा हीच महत्वाची आहे. म्हणजे आपल्याला गौडीय परंपरेद्वारे प्रत्यक्ष सेवा करण्याची खूप छान संधी मिळाली आपल्या जीवनामध्ये. श्रील प्रभुपाद आले आणि ब्रह्ममध्व गौडीय परंपरेशी आपण जोडलो गेलो. ही सर्वात प्राचीन परंपरा आहे ही. आणि या प्राचीन परंपरेमध्ये आपण जे आहोत, तर ते भगवान जे आहेत, तर त्यांच्या प्रत्यक्ष सेवेमध्ये, म्हणजे प्रत्यक्ष सेवा आहे पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांची, तर त्या सेवेशी आपण जोडलो गेलो होतो. म्हणजे आपण राधाकृष्ण यांची जी आहे ती सेवा करतो, युगल सेवा करतो. तर अशा पद्धतीनं जोडलं जाण्याचं सौभाग्य आपल्याला मिळालंय. म्हणजे निश्चितच आपण श्रील प्रभुपादांचे आणि आपल्या भगवान श्रीकृष्णांचे अत्यंत आवडते भक्त असतो, हो की नाही. मग त्यामुळं जो आवडता असतो त्याच्याकडून भरपूर काही अपेक्षा असतात भगवान यांना आणि आपल्या गुरु महाराजांना किंवा श्रील प्रभुपादांना. मग आपण त्या इच्छा, म्हणजे त्या ज्या इच्छा आहेत तर त्या आपण सार्थ करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मी कसं श्रील प्रभुपादांना संतुष्ट करेन, मी कसं गुरु महाराजांना संतुष्ट करेन, मी कसं कृष्णांना संतुष्ट करेन, यासाठी सदैव तत्पर असलं पाहिजे आपण. तर जेव्हा असे प्रयत्न आपले होतील तेव्हा निश्चितच काय होईल की भगवान यांचे जे कथामृत आहे, तर हे ऐकून आपण म्हणजे असे प्रयत्न करू आणि आपल्या अंतिम जीवनाचं ध्येय काय, भगवानांची प्राप्ती, भगवत प्रेमाची प्राप्ती. तर अशा म्हणजे म्हणजे अशा म्हणजे ज्या कथा आहेत किंवा अशा ज्या लीला आहेत त्यातून आपण भौतिक दुःखांपासून मुक्त होत असतो भगवत कथा ऐकून. हे त्या कथेची फलनिष्पत्ती आहे. आणि श्रवण केल्यामुळे आपल्या भौतिक दुःखांचं ओझं नष्ट होतं. आणि इतर भगवत कथा म्हणजे म्हणजे ज्या आहेत भगवत कथा, तर ती सुद्धा वर्णनं इतकी सुंदर आहेत की त्याने देखील काय होतं, आपल्या भौतिक दुःखांचं ओझं सगळं नष्ट होतं, भौतिक गुणांच्या बंधनातून आपण मुक्त होतो. हे दिव्य हरिकथेचं किंवा श्रवण केल्यामुळे होतं, कीर्तन केल्यामुळे होतं. कीर्तन म्हणजे काय, दुसऱ्याला सांगणं. एखाद्याकडे कीर्तन करायची लीला नसेल तर त्याची तुलना प्राण्यांशी केली, म्हणजे काय की आपल्याला हरिकथा जी आपण श्रवण केली ती इतरांना कथन करता आली पाहिजे, त्याला कीर्तन करणं असं म्हणतात. तर अशा पद्धतीने जो करतो तर त्याच्यावर भगवानांची कृपाच होत असते. आणि आपण इतर पुस्तकं जर वाचली, इतर कथा कादंबऱ्या भौतिक जीवनातल्या, लौकिक जीवनातल्या, त्याचा काही लाभ असतो का? बिलकुल नाही. म्हणून अशा ज्या बातम्या आहेत, ज्या म्हणजे वर्तमानपत्रातल्या बातम्या, कथा कादंबऱ्या ह्या वाचून काही लाभ नाही. उलट आपण पुन्हा भौतिक स्तरावर जातो, इंद्रिय तृप्तीचे विचार करतो, आणि त्या पुन्हा पुन्हा वाचल्या तरी आणि ऐकल्या तरी त्याच्यात रस वाटत नाही. पण भगवत कथा अजून किती ऐकू असं होतं. म्हणजे त्या अमृताचं आस्वादन करण्यासारखंच आहेत हरिकथा या. आणि त्या इतक्या दिवस स्तरावर आहेत की त्या आपल्या हृदयाची शुद्धी करतात, आपल्या भौतिक दुःखांचं ओझं असतं म्हणजे त्रिविध तापातून आपल्याला मुक्त करत असतात. आणि त्रिविध ताप जेव्हा निघून जातात त्या तीन कर्मांच्या बंधनातून, या तीन गुण जे आहेत आणि त्याद्वारे जी कर्म आहेत त्या बंधनातून पण आपण मुक्त होत असतो. अशा पद्धतीनं ही म्हणजे क्रमशः आपली आध्यात्मिक स्तरावर प्रगती होत असते. असे जे भगवान आहेत तर त्यांच्या चरणांशी आपला नमस्कार असो. आणि इथे आपली वराह अवतरण लीला जी आहे तर तर ती समाप्त होते. त्याचं जे भागवतातलं तात्पर्य आहे, भक्तिवेदांत तात्पर्य, ते इथे पूर्ण होते. शिला प्रभुपाद की जय. भगवान वराह देव की जय. हरे कृष्ण. कोणाला काही शंका असेल तर विचारूया.
हो, त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. हा, इथे चित्रात पहा. हं? हा शेवटचा जो श्लोक आहे, तर त्यातून हेच कथांचं महत्व सांगितले, भगवत कथेचं. आणि तो भगवानाचे विविध अवतार आहेत. जे आहेत दशावतार. तर त्याचं चित्र आहे. तर आपण आता म्हणजे आपण जे अभ्यासला सगळ्यात पहिल्यांदा, तो मत्स्य अवतार अभ्यासला. त्यानंतर दुसरा कूर्म अवतार अभ्यासला. आता वराह अवतार अभ्यासला. आता चौथा जो आहे तो भगवान नरसिंहदेव अवतार आपण अभ्यासणार आहोत. मग पाचवा जो आहे तो वामन अवतार आहे. हम्म मग जो त्यानंतर म्हणजे असे ओळीनं आपण वेगवेगळे अवतार जे आहेत ते अभ्यासणार आहोत. मग म्हणजे इथे सहावा आहे तो बलराम अवतार आहे. मग हा, दीदी, त्यानंतर माझा एक प्रश्न होता. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ही मी मधून जॉईन झाली ना, म्हणून माझ्या लक्षात नाही आलं. ही म्हणजे कसली कहाणी आहे ही स्टोरी? हा माताजी, एक दोन मिनिटं मी सांगेन. हे जरा मी हो पूर्ण हो, करते चालेल आणि चालेल. सांगते तुम्हाला. हो हो, चालेल चालेल हा, चालेल. आता सहावा अवतार आहे हा, क्षमा असावी, सहावा अवतार हा परशुरामांचा आहे. आणि त्यानंतर सातवा जो आहे, तर तो इथे रामांचा अवतार आहे. आठवा अवतार बलरामजीचा आणि नववा अवतार कृष्णांचा आहे. हम्म तर अशा पद्धतीने भगवान यांचे जे अवतार आहेत तर ते आपण अभ्यासतो. तर ह्यातले आपले मत्स्य अवतार, त्यानंतर आपला कूर्म अवतार आणि वराह अवतार पूर्ण झाला अभ्यासून. आता आपण पुढच्या वेळेला नरसिंह भगवान यांचा अवतार अभ्यासणार आहोत. पहा आता, म्हणजे नरसिंह भगवान यांचा जो अवतार आहे, तर तो म्हणजे अत्यंत महत्वपूर्ण आहे. आणि त्याच्यातले जे उपदेश आहेत प्रल्हाद महाराजांनी जे केलेत असुर बांधवांना, ते आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहूया आणि त्याचा लाभ घ्यायचा प्रयत्न करूया. अत्यंत महत्वाची लीला आहे आणि खूप सुंदर लीला आहे. म्हणजे भगवानाच्या एकापेक्षा एक अवर्णनीय अशा लीला आहेत. आपण कुठल्या लीलेची दुसऱ्या कुठल्या लीलेची तुलनाच नाही करू शकणार. आणि त्यातही सुंदर म्हणजे अति सुंदर लीला नरसिंह भगवान यांची लीला. आणि जे प्रल्हाद महाराजांचे उपदेश आहेत ते खूप सुंदर आहेत. ते सगळ्यांनी उपस्थित राहूया, नोट्स बनवूया त्याच्या. तर त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल.